Have you ever stopped a suicide? की मी त्याला फोन केला आणि म्हणलं कुठे उभा आहेस. तो म्हणला सर मी कोल्हापूरला माझ्या गावी आहे. म्हणलं नाही तू एरीच्या काठावर उभा आहेस. त्या मुंबईत असताना एक फोन आला. बापरे. तर मी त्या व्यक्तीला म्हणलं की मला हे कळलं की तू सुपारी घेतलीस कोणाला तरी मारायची आणि मी असलं तुला काही सांगणार नाही. तिथले काही सोल्स किंवा काही डिवाईन एनर्जीज पण मला पहाटे कनेक्ट होतात आणि सांगतात की इथे असं असं झालेलं आहे. आणि मी एकदम माझ्या आजीला म्हणालो की हा वळेल आणि 6457 नंबरची सुमो याला उडवेल आणि हा मरेल. आणि ते 2 मिनिटामध्ये घडलं. बापरे. समोरच्याच्या कर्मामध्ये जे लिहिलेलं आहे ते सांगायचं काम मी करतो. म्हणजे आपण ज्याला मराठीत गर्भसंस्कार म्हणतो. देअर ऑल्सो यू कॅन हेल्प. ॲब्सोल्युटली येस. हॅव यू एव्हर आस्क्ड द पेशंट टू टर्मिनेट द प्रेग्नन्सी? मन शरीरात कुठे सांगा. हो. कोणीच नाही सांगू शकत ना. माझ्या केसमध्ये असं होतं की माणूस स्वतःशी जे बोलतो ते मला आधी ऐकू येतं ना. युनिव्हर्सल रूल असा आहे ना की वी आर ऑलवेज रेस्पॉन्सिबल फॉर व्हॉट वी से, नॉट फॉर व्हॉट अदर अंडरस्टँड. येस. पण माझं म्हणणं इतकंच आहे की जे तुम्हाला नाही लक्षात येत त्या फिल इन द ब्लँक्स माझ्याकडे आहेत. की मी मरणार कधी नाही विचारायचं की हो आमचा मुलगा साधा बडीशेपही खात नाही पण त्याला कॅन्सर झाला. त्यांना आवडेल असं भविष्य ऐकण्यात जास्त इंटरेस्ट असतो. त्यांना भविष्य ऐकण्यात इंटरेस्ट कधीच नसतो. की मला चान्स मिळाला ना तर मी प्रत्येक देवळाबाहेर एक पाठी लावेन की नेहमीच ना मागायला येतोस कधीतरी भेटायला येत जा. There is one world we all live in, and another parallel world, the soul world. Blessed are the souls who can connect to both. Is this something mystical or simply divine? Whatever it is, एक गोष्ट नक्की, कधी कधी जिथे सायन्स आणि लॉजिक आपले हात टेकतात तिथून दैवी हस्तक्षेप सुरू होतो. Today we have on board a messenger between us and him who has the psychic ability to hear more than normal perception. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर यांना साऊंड एनर्जीवरून एखाद्या व्यक्तीच्या पास्टमध्ये काय घडलंय आणि फ्युचरमध्ये काय घडणार आहे याचा अंदाज अगदी काही क्षणांमध्ये येतो. His intuitions are very strong and his antennae are 24/7 on. Asia's only mystic and clairaudient into practice for the last 25 years across 7 to 8 countries. He makes absolutely no tall claims to cure our problems, but he can definitely heal them. हे डॉक्टर फक्त आपले शारीरिक आणि मानसिक आजार बरे करत नाहीत तर आपलं आजारी घर, आपलं आजारी ऑफिस किंवा आपली कुठलीही आजारी प्रॉपर्टी सुद्धा हील करू शकतात. हे ऐकून काहींना कुतूहल वाटेल तर काहींना भंपकगिरी. बघाच तर आजचा पॉडकास्ट अँड डिसाइड फॉर योरसेल्फ. Please join me as I welcome the Rashtriya Gaurav Puraskar awardee, a doctorate in the field of occult sciences, the celestial clairaudient, only one of its kind, Dr. Kapil Joshi. Thank you so much, sir, not just for joining us on Soulsome today, but for choosing Soulsome to do this podcast. Because that makes me feel that we are blessed. Thank you. Thank you. सर सगळ्यात आधी सुरुवातीला जेव्हा आपण फोनवरती बोललो होतो सो एक थोड्या वेळानंतर ऑफकोर्स पॉडकास्ट करण्यासंदर्भात यू हॅड सेड की मला जर आदेश आला तर मी पॉडकास्ट करीन. नॉट जस्ट दॅट यू हॅड ऑल्सो सेड की मी कुणाचा पॉडकास्ट करीन हे सुद्धा आदेशावरनं ठरेल. सो माय फर्स्ट क्वेश्चन टू यू इज हा आदेश कोण तुम्हाला देतं आणि हाऊ डज दिस परमिशन गेट कन्वेड टू यू? मी जेव्हा 17 वर्षांचा होतो त्यावेळेला पहिला जो अनुभव आला बिईंग अ सेलेस्टियल क्लेअरऑडियंट, जो सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी ऐकला पण आहे की चहा घेत होतो आजीबरोबर आणि एक बाईकवाला जस्ट असा समोरनं पास होत होता. तो वेड्या वाकड्या पद्धतीनं बाईक चालवत होता आणि सगळीच लोकं त्याच्या त्या सगळ्या कृत्याला बघून ओरडत होती, म्हणत होते की अरे हा पडेल, कोणाला तरी मारेल, पाडेल काइंड ऑफ. आणि मी एकदम माझ्या आजीला म्हणालो की हा वळेल आणि 6457 नंबरची सुमो याला उडवेल आणि हा मरेल. आणि ते 2 मिनिटामध्ये घडलं. त्यामुळे सगळेच आरडाओरडा करत त्याच्याकडे गेले, पण बाय द टाईम ही वॉज डेड. आणि माझी आजी खूप घाबरली आणि ती म्हणली की तुला तो नंबर कसा कळला गाडीचा? तर मी म्हटलं मला नाही माहिती, माझा आतला आवाज माझ्याशी बोलला. आता कनेक्टिंग टू युअर क्वेश्चन काय झालं, नेक्स्ट डेपासनं ना पहाटेच्या वेळेला आय स्टार्टेड गेटिंग सम डिवाइन मेसेजेस अँड आय ऑल्सो स्टार्टेड सीईंग द आउटलाईन्स ऑफ समथिंग.
मग मी ते आजीशी डिस्कस करायचो की आज मला असं काहीतरी दिसलं की जिथे असं एक डिव्हाइन फिगर आहे, आय थिंक सो, पण मला हे फिगर आउट नाही करता येते की नेमकं कोण आहे. मग ती मला असं विचारायची की हां मग तुला असं काही गदा वगैरे दिसते का, मग मारुती असेल. मी म्हणायचो असं मला काहीच जाणवलं नाही. किंवा मग तुला अमुक अमुक काही दिसते का, मग तुला 3 डोकं दिसत आहेत का, किंवा तुला शिवपिंडीसारखा आकार दिसत असेल तर मग कदाचित ते शंकर असतील. तर मी म्हणायचो मला नाही माहिती, मला एक आउटलाईन कळते फक्त, आणि मला एक डिव्हाइन साऊंड येतो, एक मेसेजसारखा येतो. स्टार्टिंग फ्रॉम दिस कॉन्व्हर्सेशन की यू आर द चोजन वन, आम्ही तुला निवडलेलं आहे, तुला पुढे जाऊन हे सगळं करायचं आहे. आणि ते कॉन्व्हर्स जेव्हा व्हायचं तेव्हा मग मी त्याचं सगळं इंटरप्रिटेशन माझ्या आजीला विचारायचो. अच्छा. ते आजही चालू आहे. म्हणजे पहाटे 4:45 ते 5:15 ते 5:30 ह्या वेळेमध्ये मी ओमनी प्रेझेंट स्टेटमध्ये जातो, ज्याला आपण सबकॉन्शियस मेडिटेटिव्ह स्टेट असंही म्हणू शकतो, जिथं डिव्हाइन आणि स्पिरिट वर्ल्ड, ज्याला इल्युमिनॅटी म्हणतात, हे सगळेच माझ्याशी कनेक्ट होत असतात. सो गंमत अशी आहे की समजा मी उद्या मुंबईला गेलो आणि एका हॉटेलमध्ये राहिलो आहे, तर त्या आजूबाजूला घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं तिथले काही सोल्स किंवा काही डिव्हाइन एनर्जीज पण मला पहाटे कनेक्ट होतात आणि सांगतात की इथे असं असं झालेलं आहे. सो अगेन कमिंग बॅक टू युअर क्वेश्चन, आता हे डिव्हाइन मेसेजेस असतात तेच मला येतात की जेव्हा हे करायचं आहे तेव्हा हे करायचं आहे किंवा नाही करायचं. कारण 17-18 वर्षांचा असताना जो निरोप मला मिळाला होता की तुला हे करायचं आहे, त्यावेळेला मला मार्केटिंग आणि पब्लिसिटीची परवानगीच नव्हती, जी मला आजही नाही आहे. आय सी. सो दॅट इज द रिझन एवढे वर्ष कदाचित कपिल जोशी कोणाला माहितीच नव्हता. खरं. सो इट वॉज लाईक अ बॅक बेंचर फॉर द पीपल आणि फॉर मी ॲज वेल. ह्या वर्षी रादर त्याच्या आधी मागच्या वर्षी जानेवारीमध्ये जेव्हा एक अनुसंधान ज्याला म्हणतात, द सबकॉन्शियस कनेक्शन इज कॉल्ड ॲज अनुसंधान, अनुभूती येते. तर स्वामींनी मला सांगितलं की तुला एक 8 वर्ष तरी काम करायचं आहे, बिकॉज बाय द टाईम मी असं म्हणत होतो की मी हे बंद करू का, आता मी कंटाळू म्हणण्यापेक्षा आता काहीतरी नवीन किंवा थोडंसं स्वतःला वेळ देण्यासारखं. तर म्हणले की नाही एक 7 ते 8 वर्ष तरी तुला अजून यातनं सुटका नाही आहे. तर मग मी म्हटलं की बरं ठीक आहे. आणि ह्याच वर्षी जानेवारीमध्ये जेव्हा एक अनुसंधान साधलं गेलं तेव्हा ते म्हणले की जरा आपण प्रसिद्ध होऊया यावर्षी. सो मी त्यांना असा प्रश्न विचारला की आता 23 वर्ष झाल्यानंतर तुम्ही मला हे का सांगताय. अगदी. तर ते म्हणले नाही थोडंसं व्हायला पाहिजे, आता लोकांना कळायला हवं असं करत. सो तुमच्यासारखी लोक मग अप्रोच होतात, पण ती अप्रोच झाल्यानंतरही एक परमिशन घेणं गरजेचं असतं, एक वरनं तो आदेश येणं गरजेचं असतं. अँड द रेस्ट इज हिस्ट्री. नाऊ वी आर हिअर. आय नो. म्हणून मी म्हटलं की मला जेव्हापासून तुम्ही हो म्हटलात ना, तेव्हापासून मला एक सेल्फ अश्युरन्स मिळालं दॅट वी आर ऑन द राईट ट्रॅक, आणि स्वामी इज ऑल्सो विथ मी, अलॉंग विथ यू, अँड यू आर ऑल्सो विथ मी. स्वामी इज विथ एव्हरीवन. आय नो. पण कधी कधी एक थोडंसं रिअश्युरन्स मिळालं की खूप बरं वाटतं. सो दिस वॉज प्रॉब्ली द फर्स्ट टाइम वेअर आय वॉज, आता जे काय होईल ते बघून घेतील. समर्पित श्रद्धा लागते असं मला वाटतं, आणि ती असेल तर ते नक्कीच म्हणतात ठीक आहे करा म्हणून, असं काहीच नाही आहे. सो या सगळ्याचा इन शॉर्ट अर्थ दॅट यू कनेक्ट विथ अ डिफरंट वर्ड्स, हो की नाही. म्हणजे सकाळी 4:45 to 5:15 मध्ये मी जे तुम्हाला पहिलं विचारलं ते म्हणजे ॲक्च्युली ते तुमच्याशी बोलतात का, देर आर सर्टन थिंग्स ही कन्वेज अँड यू डिकोड इट. करेक्ट, देर यू आर. मला दिसत काही नाही, मी असं म्हणतो की हो आज स्वामी बोलले किंवा मला शंकर महाराज भेटले, परंतु तो एक डिव्हाइन साऊंड असतो जो स्वतःच हे डिफाईन करतो की ही जी एनर्जी आहे किंवा हा जो अंश आहे त्या एनर्जीमधला तो मी आहे, आणि मला हा निरोप तुला किंवा तुझ्या करवी कोणाला तरी द्यायचा आहे. सो ते त्या पद्धतीनंच होतं. दॅट इज देअर की आय ऑलवेज हॅव टू डिकोड इट. कारण एक ॲब्रप्ट लँग्वेजसारखं ते येत असतं बऱ्याचदा. म्हणजे समजा अगदी एक उदाहरण घेऊ की अमित असं समजा मला नाव येणार असेल तर ते मला अमित असं कधीच येत नाही, ते म त अशा कुठल्या तरी ब्रेक कोड्समध्ये येतं, जे मला कुठेतरी, आता ती सवय झाली आहे 23-24 वर्षांची, पूर्वी त्याला वेळ लागायचा इतकंच, पण ते डिकोड करावंच लागतं. सो पण हे सगळं सामान्य माणसाला पचवायला प्रचंड अवघड आहे. फॉर दॅट मॅटर, फॉर द फर्स्ट टाइम आय मेट यू ऑर आय स्पोक टू यू, मला सुद्धा ते खूप जड गेलं की जस्ट टू डायजेस्ट की असं काही होऊ शकतं. ऑफकोर्स यू हॅव टू सी इट टू बिलीव्ह इट. करेक्ट. सो हे सगळं करत असताना ॲज अर्ली ॲज वेन यू आर 17 आणि ही सुरुवात झाली तेव्हा तुम्हाला कधी भीती वाटली की अरे हे काय चाललंय, बिकॉज इज नॉट नॉर्मल. करेक्ट. खरं उत्तर असं आहे की मला भीती नाही वाटली. म्हणजे माझ्याशी कुठलाही एंटिटी, म्हणजे इल्युमिनॅटी वर्ल्डमधली एंटिटी, ज्याला आपण अगदी साध्या शब्दात आत्मा म्हणूया समजा, किंवा जे नाही आहेत ते असं म्हणूया,
तरी त्या मुद्द्यावर असं कधी वाटलं नाही की अरे आय एम टॉकिंग विथ सम एंटिटीज विच अ नॉर्मल पर्सन कांट सी. ॲज यू सेड ना, मी ना एका एजवर जगतो असं मी लोकांना सांगतो की जिथे मला कॉन्शियस वर्ल्ड सेन्स होतं, जसे आपण बसलोय, आणि इल्युमिनॅटी वर्ल्ड पण सेन्स होत असतं अनडाऊटेडली, आणि त्याच्यामध्ये मी त्यांनाही बघत असतो आणि मी कॉन्शियस वर्ल्डलाही बघत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये भीती न वाटण्यामागचं एक कारण असं होतं की जे आहे ते निवडलं गेलं ना, यू आर द चोजन वन, सो यू जस्ट हॅव टू एम्ब्रेस इट. पॉईंट नंबर 1. दुसरं, मग जे घडतंय ते तुमच्यासाठीच घडतंय आणि त्याला काहीतरी पर्पज ऑफ लाईफ आहे म्हणून घडतंय म्हटल्यानंतर मग यू हॅव टू एन्जॉय इट. करेक्ट. पहिले 2-3 वर्ष जेव्हा हे कळलं की अरे मला लोकांचं कळतंय, पण त्याच्यामधलं माध्यम म्हणजे बिईंग अ क्लिअर ऑडियंट, म्हणजे ज्याला आवाजावरून कळतं, हे माध्यम माहितीच नव्हतं ना. मग गंमत अशी होते की तुम्हाला एक सुपरमॅन स्पायडरमॅन फिलिंग येतं की वा याचं कळतंय, त्याचं कळतंय, हा करतंय, कंट्रोल कुठंच नाही. हो. मग लोक टाळायला लागली, मग त्याचा त्रासही होतो की अरे मला बघितलं की हा तिकडनं निघून जातो, नातेवाईक बापरे हा आला का, कशाला बोलायचं असं म्हणून बाजूला होतात. पण ती 2-3 वर्ष तशी गेली, तीही मी एन्जॉय केली. असं मी म्हणतो की चला हे नाही येत ना बोलायला, हरकत नाही. मग तो एक आत्मशोध असतो, स्वतःचा शोध असतो, जो करणं अतिशय गरजेचं असतं की ठीक आहे होत आहे, मी निवडलो गेलेलो आहे, पण का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर उद्या मला कोणी नाही विचारलं की तुला कळतं माझ्याबद्दल पण कसं, तर त्याचं जर एक्सप्लेनेशन माझ्याकडे नसेल तर त्या लॉजिकला काहीच अर्थ नाही आहे. मग तो शोध सुरू होतो, शोध सुरू झालाही. आणि एक दिवस अशी घटना घडली की म्हणजे तोपर्यंत असं घडत होतं की लोक येतात, बोलतात, आणि मग मी सांगतो. मित्राला फोन केला, तेव्हा फक्त लँडलाईन होते, 2001ची गोष्ट आहे. तर मित्राला फोन केला आणि म्हणलं आज मी 4-4:30 वाजता येतो, तुला हाक मारतो. कारण तेव्हा तशी पद्धत होती की आपण मित्राच्या खाली जाऊन हाक मारून आपण बाहेर जायचो. तर तो पटकन म्हणाला की नाही अरे आज जमणार नाही, कारण मी आईबरोबर बाहेर चाललो आहे. त्याला म्हणालो की तुझी आई तर मुंबईला गेली आहे, तू कोणाच्या आईबरोबर बाहेर चालला आहेस. आणि मग एक असं रिअलायझेशन की अरे मी तर लँडलाईनवर आहे ना, मग मला तू समोरच नाही आहे, मग कळलं कसं. मग मी त्याला पुन्हा फोन केला, म्हटलं तू निळ्या रंगाचा शर्ट किंवा टी शर्ट घातलास का. मग तो म्हणला अरे तू लपलायस का घरात माझ्या. सो मी त्याला म्हटलं की अरे नाही थँक्यू, म्हटलं मला आज ॲक्च्युअल कळलं की मला कशाने कळतं, काय माध्यमातून कळतं. आणि मग क्लिअर ऑडियंट हा थॉट समोर आला. तोपर्यंत मी मला कळतंय एवढ्याच नोटवर होतो पासून आता मला बोलण्यावरून कळतं. सो क्लिअर ऑडियंट सर्वसामान्यांसाठी अगदी सोप्या शब्दात म्हणायचं दॅट यू कॅन हिअर बियॉन्ड व्हॉट ऑल ऑफ अस कॅन हिअर. करेक्ट. हो. हे त्याचं अगदी साधं डेफिनेशन म्हणूया. हो. सो हे किती आधीचं किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागचं किंवा पुढचं, किती मागे किंवा किती पुढेपर्यंत तुम्हाला कळतं, दिसतं, ऐकू येतं, व्हॉट एव्हर द टर्म मे बी. द आयडियल वर्ड वुड बी सेन्स होतं. लॉजिक असं आहे की आपल्या प्रत्येकामध्ये एक चैतन्य आहे, ज्याला आपण आत्मा म्हणतो. सो कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडवर आपण बोलूया. ओके. इन्फ्रा आणि अल्ट्रा लेवल ऑफ साऊंड एनर्जीज असतात. आपण कॉन्व्हर्स करतो, आपण बोलतो, तर मी बोलतो त्याच्यावर ॲक्शन रिॲक्शन रिस्पॉन्स डिफाईन होतात. बऱ्याचदा असं होतं की आपण टेलिपॅथिक सेन्सेस मॅच करत असतो की वी थिंक अबाउट सम पर्सन आणि त्याचा फोन येतो किंवा तिचा, आणि आपण म्हणतो हे का घडतं, कारण कॉस्मिक एनर्जीज मॅच होतात. त्याच वेळेला ती व्यक्ती तुमचाच विचार करत असेल, तुम्ही त्या व्यक्तीचा विचार करत असता. ओके. आता माझ्या केसमध्ये काय होतं की मी समजा काही बोलायला गेलो, समोरचा जेव्हा बोलतो तेव्हा आपण ते आकलन करतो, ॲक्नॉलेज करतो आणि बोलतो, किंवा त्याला आपण रिॲक्शन म्हणूया. माझ्या केसमध्ये असं होतं की माणूस स्वतःशी जे बोलतो ते मला आधी ऐकू येतं ना, ज्याला अल्ट्रा लेवल ऑफ साऊंड एनर्जी म्हणतात. म्हणजे मनातल्या मनात मी जे बोलतो आणि मी जे ठरवतो की आता मला हे म्हणायचं आहे, हे जेवढ्या फ्रॅक्शन ऑफ मिली सेकंडमध्ये घडतं, तो आवाज मला आधी ऐकू येतो. खूप सिम्प्लिफाय करायचं असेल तर सांगतो की एक व्यक्ती माझ्यासमोर बसल्यानंतर त्याचा सबकॉन्शियस आणि माझा सबकॉन्शियस एकमेकांना कनेक्ट करतात, आणि माझ्या सबकॉन्शियसला समोरच्याचा सबकॉन्शियस असं सांगतो की तुझ्यासमोर बसलेलं हे जे शरीर आहे त्याला समजा सारिका हे नाव आहे, तर आत्तापर्यंत गेल्या 40-45 वर्षामध्ये ह्या शरीराबरोबर मी असा प्रवास केलेला आहे, ज्याला आपण म्हणूया पास्ट. मग मी म्हणतो हरकत नाही, ओके, मग आता इथून पुढे काय. मग तोच सबकॉन्शियस किंवा ते चैतन्य मला असं सांगतं की इथून पुढे 1, 2, 3, 4, 5, 6 असं पुढच्या 12-15 वर्षात घडणार आहे. ओके. मग ह्यातल्या किती गोष्टी त्या चैतन्याच्या मार्फत शरीराला कळणं गरजेचं आहे. नाही, मग ह्या 2 नाही सांगायच्यात, कदाचित त्या मृत्यूशी निगडीत असू शकतील, पण ह्या सांगणं कदाचित गरजेचं आहे. पण आता मग तिथे मला माझा स्वतःचा जो कॉन्शियन्स आहे तो येतो की जोपर्यंत विचारला जात नाही तोपर्यंत आपण कशाला सांगायचं.
आता ही सगळी प्रोसेस जी मी सिम्प्लिफाय केली आहे ना, ही आता ओव्हर द पिरियड एवढ्या अनुभवानंतर 3 ते 5 सेकंदातच माझ्या बाबतीत घडते. बापरे. खूपदा माझ्या केसेसमध्ये मी असं केलं आहे की समोरचा बोलतो आणि मी म्हणतो तुझा हा प्रॉब्लेम आहे मला माहिती आहे, आणि तो म्हणतो पण मी सर विचारलंच नव्हतं. वॉज दॅट द रिझन? कारण आपण अगदी पहिल्यांदा बोललो फोनवर तेव्हा खूप वेळ, रादर अ फ्यू सेकंड्स और अ मिनिट यू डिडंट से एनिथिंग. आय वेंट ऑन टॉकिंग. सो मला ते एक थोड्या वेळानंतर क्लिक झालं की प्रॉब्ली यू आर अनालायझिंग माय साऊंड एनर्जी और समथिंग ऑफ दॅट और द सबकॉन्शियस इज अंडरस्टँडिंग द सबकॉन्शियस, ॲज सिम्पल एज दॅट. कारण एखाद्याला समजून घ्यायला वी शुड बी द गुड लिसनर फर्स्ट. आता सारिका तुमच्या समोर बसली आहे, तर तुम्ही मला सगळं खरं खरं सांगता. म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर ॲज वी सेड इट्स ओके, बट नेगेटिव्ह असेल तर फिल्टर करून सांगता. बिकॉज यू शुड बी टेलिंग मी द नेगेटिव्ह फर्स्ट असं मला वाटतं. पण डू यू फिल्टर इट आउट? डू यू रिव्हील इट ॲट अ पर्टिक्युलर टाइम? का डू यू ट्राय अँड बॅलन्स काय आणि कधी आणि सांगायचं की नाही इथपासनं? लेट्स नॉट कन्सिडर पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह. माझ्या मते एव्हरी ह्युमन लाईफ हॅज अ ग्रे शेड कुठेतरी, बिकॉज वी ऑल आर इम्परफेक्शनिस्ट ना. आपल्यात कोणी परफेक्टच नाही आहे. मी पण काय गॉड एम्बॉडीमेंट माणूस नाही आहे. आय एम जस्ट अ मेसेंजर. सो मला असं वाटतं की जे सांगणं योग्य आहे ते आधी सांगता आलं पाहिजे, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे समजा एखादी व्यक्ती आल्यानंतर पुढच्या आठवड्यात त्या व्यक्तीला इजा होणार आहे, समजा ॲक्सिडेंट होणार आहे. सो दॅट इज द व्हेरी नियर फ्युचर की जे मला सांगणं गरजेचं आहे. फक्त इट ऑल डिपेंड्स की हाऊ यू पुट इट. सो निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं न म्हणता मला असं वाटतं की हे सगळं विचार करताना काय गरजेचं आणि योग्य आहे. कारण बरेचसे लोक अत्यंत अयोग्य पद्धतीनेही प्रश्न विचारतात. जे मी नेहमी म्हणतो की मी मरणार कधी, नाही विचारायचा. हा प्रश्न विचारणं चुकीचं आहे. जस्ट टू कन्क्लूड टू युअर क्वेश्चन, निगेटिव्ह पॉझिटिव्ह न बघता समोरच्याच्या कर्मामध्ये जे लिहिलेलं आहे ते सांगायचं काम मी करतो. मी ते कुठेही फिल्टर करत नाही. त्यामुळे मी लोकांना जेव्हा ते अपॉइंटमेंट घेतात किंवा भेटायला येतात तर मी त्यांना सांगतो की तुमच्या मनाची तयारी असेल तर आपण भेटूया. अगदी. कारण लोकांना त्यांना आवडेल असं भविष्य ऐकण्यात जास्त इंटरेस्ट असतो. त्यांना भविष्य ऐकण्यात इंटरेस्ट कधीच नसतो. म्हणजे खरं आहे ते ऐकायला तयारी नसते. आय गेस खऱ्याशिवाय तुम्हाला दुसरं काही सांगण्यात तथ्यच नाही आहे. मी आणि खरंच बोलतो. मी 23 वर्ष कदाचित वाईटपणा घेण्याच्या प्रोफेशनमध्ये. नॉट अन इझी जॉब. इट्स नॉट ॲट ऑल. कारण कोरोनामध्ये माझ्याकडे केवढे फोटो आले की मामा ॲडमिट आहे, आजी ॲडमिट आहे, किंवा जस्ट प्रायमरी स्टेजला कोरोना आहे पण तुम्हाला काय वाटते. आणि जर का असं वाटत असेल की नाही दिस इज नॉट गोइंग टू वर्कआउट, तर मी क्लिअर करायचो की नाही तुम्ही मनाची तयारी करा. त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी फॉल्स होप्स देण्यात काहीही अर्थ नसतो. यू शुड बी द लास्ट पर्सन टू डू दॅट. म्हणजे इतक्या श्रद्धेने जेव्हा कोणी तुमच्याकडे येत असेल, हां, पण ॲज यू सेड ऐकायची तयारी पाहिजे. आणि बुद्धिजीवी लोक असतील तर ते अजिबात ॲक्सेप्ट करत नाहीत. कमिंग टू द पॉइंट, आपण मगाशी म्हटलं तसं यू टॉक टू स्पिरिट्स अँड सोल्स. सो आत्ता सुद्धा तुम्हाला सेन्स होत आहे आपल्या आजूबाजूला कोण आहे? पॉझिटिव्ह आहे या जागेची एनर्जी का नेगेटिव्ह आहे? का पुन्हा पॉझिटिव्ह नेगेटिव्ह मध्ये न पडता कशी एनर्जी? नाही, आपण आता जिथे आहोत तिथल्या एनर्जीज माझ्या मते मिक्स्ड आहेत अनडाउटेडली. नाऊ टॉकिंग अबाउट एनर्जीज इन ऑल ॲस्पेक्ट. जिथे सेल्फ निगेशन पण असू शकतं, जिथे एखादा सेटअप बघितल्यानंतर बाहेरची आउटर एनर्जी ज्याला म्हणतो की एनव्ही असते तीही त्याच्यामध्ये असते. नॉर्मल एनर्जी असते की आज रुटीन, पण एक्झिस्टन्स आत्ता इथे तरी तसं काही नाही आहे. कारण असं जर मी काही म्हणलो तर मग सगळेच घाबरतील, पण तसं काही नाही आहे. डोंट डू. सो नेमके कुठले प्रश्न घेऊन पीपल और अदर ऑल ऑफ अस कॅन अप्रोच यू? म्हणजे कुठल्या शंका किंवा कुठले डाऊट्स मनात आले तर डॉक्टर कपिल जोशी शुड बी अप्रोच्ड? फॉर एनी रिझन पीपल कॅन कम टू मी. असं काही नाही आहे की हाच प्रश्न घ्यावा तोच प्रश्न घ्यावा, पण तो प्रश्न विचारण्याची आणि मांडण्याची एक पद्धत असावी. पॉईंट नंबर 1. दुसरं असं असतं की इंट्युशन हे डेलिबरेट नसतं. सो माझं माध्यम आहे ना की समोरच्याचा आवाज. सो इट्स अ ब्रिज. सो इंट्युशन यायला लागलं की ते यायला लागतं. मे बी आय कॅन ब्रेक सम पर्सन इन बिटवीन अँड आस्क ऑर से समथिंग की अरे मला एकदम असं झालं आहे बरं का, तर असं आहे का, किंवा असं झालेलं आहे. फॉर विच देर इज अ क्रॉस व्हेरिफिकेशन हॅपन्स की हां समोरचा व्यक्ती पण नॉडिंग करतो की नाही हो बरोबर बोललात तुम्ही काइंड ऑफ. पण हे होत असताना एकच प्रश्न ना वेगवेगळ्या पद्धतीने विचारायची लोकांची थोडीशी पद्धत असते. कारण मी परत तिथंच येतो ना की लोक समाधानीच नसतात त्या बाबतीत की माझे पैसे अडकलेत. मी म्हणतो नाही 4 महिने लागतील, मग ते 4 महिन्याच्या आधी काही हा प्रश्न विचारायचा असेल तर ते परत वेगळ्या एखाद्या ट्रॅकवरती जाऊन हे करतात. पण मी त्यांना हे सांगतो की एखादी गोष्ट जर मी नका करू असं सांगितलं असेल
तर ती न करणं हाच उपाय नाही आहे का? हम्म. हे लोकांना कळतच नाही. म्हणजे मी हे करू का? नाही, नको करूच. पण मी ऑलरेडी 5 लाख टाकलेत. अरे पण मला विचारून नव्हते ना टाकले. 5 लाख टाकल्यानंतर तुला रिझल्ट येत नाही आहेत म्हणून तू माझ्याकडे आला आहेस, पॉईंट नंबर 1. आणि मी म्हणतो की हे करू नको. अजून फ्युचरमध्ये जाऊन कशाला तू त्याच्यामध्ये लॉस करून घेणार आहेस? बरोबर. पण ते जरा कळायला आणि ॲक्नॉलेज करायला वेळ लागतो. पण कुठले प्रश्न घ्यावेत? कुठलेही प्रश्न घेता येतात. फॉर एक्झाम्पल आज तर आपण ऑफकोर्स हेल्थ रिलेटेड इश्यूजवरती फोकस करणार आहोत, बट फॉर एक्झाम्पल मेडिकल प्रॉब्लेम्स असोत किंवा प्रॉपर्टी रिलेटेड इश्यूज, लिगल डिस्प्यूट्स, या सगळ्यासाठी पीपल कॅन अप्रोच यू. येस, ॲब्सोल्युटली. आणि ॲट अ टाइम हाऊ मेनी क्वेश्चन्स कॅन यू अड्रेस ऑर डू यू अड्रेस? नाही, युजली आय से की देर इज नो रिस्ट्रिक्शन. ओके. फ्रँकली मी असं म्हणतो 1 तासभर आपण बोलूया. त्याच्यात तुम्हाला स्वतःबद्दल आणि इमिजिएट फॅमिलीबद्दल आणि इमिजिएट काही प्रॉब्लेम्सबद्दल जर डिस्कस करायचं तर करूया. पण तयारी लागते. पुन्हा तेच आहे की एखादा माणूस आला आणि म्हणला की माझ्या मुलीचं लग्न आत्ता ना कुठेतरी कोलॅप्सेबल आहे किंवा प्रॉब्लेम आहे, तर मी जर म्हणलो नाही डिव्होर्स होणारच आहे, तर ते न होण्यासाठी माझ्याकडे पुन्हा काहीही नाही. मग त्या मुलीचा वकील जरी आला तरी मी त्याच्याशी हेच बोले की आय गेस बेस्ट इज टू अवॉइड दॅट मॅरेज. एक्झॅक्टली. सो यू हॅव टू ॲक्सेप्ट द फॅक्ट विच इज रिटन इन युअर लाईफ, रिटन इन युअर कर्मा ॲज पर द थिअरी ऑफ कर्मा, आणि फॉलो इट. मग ते कसं करता येईल आणि किती स्मूथ होईल याचा विचार जास्त करा ना. सो तुम्ही त्या गोष्टीचा दाह कमी करणार आहात. ॲस्पिरिटी म्हणूया. द बेस्ट वर्ड वुड बी ॲस्पिरिटी. त्याची तीव्रता कमी करता येते. लाईक यू सेड की मेडिकल इश्यूजमध्ये एखादा माणूस खूप क्रॉनिक गोष्ट घेऊन येतो, तर मी त्याला सांगतो की नाही, मी तुला काही सांगू शकतो, पण त्याने आपण त्याची ॲस्पिरिटी कमी करूया. एखाद्याला डायबिटीस आहे, तर डायबिटीस घालवण्यासाठी या जगात कुठलाही उपाय नाही आहे. तो कमी करण्यासाठी उपाय. डॉक्टर लोक मेंटेनन्स ठेवतात कुठल्या गोष्टीचा, पण इरॅडिकेट होतं असं नाही आहे, मला नाही वाटत. बिकॉज इट इज बाउंड टू हॅपन. एखाद्याच्या कर्मात जर लिहिलाच असेल डायबिटीस, तर तो डायबिटीस लिहिलेलाच आहे. यू कॅनॉट. सर, बिकॉज आपण आज मेडिकल किंवा हेल्थ रिलेटेड इश्यूज बद्दल बोलतोय, सो सगळ्यात पहिलं माझ्या डोक्यात आलं की एखादा क्रिटिकली इल पेशंट असेल, तर ऑब्व्हियसली कॅनॉट गेट अप अँड कम टू यू. मग अशा वेळेला हाऊ डज डॉक्टर कपिल जोशी हेल्प दॅट पर्सन हू फॉर एक्झाम्पल ऑन अन ICU बेड? ओके. त्याच्यात एक टर्मिनॉलॉजी आहे ज्याच्यावर मी गेले 6-8 वर्ष काम करतोय ऑलरेडी. त्याला म्हणतात एनर्जी आयसोलेशन. सो ॲज आय कॅन इझिली कनेक्ट विथ द सबकॉन्शियस ऑफ अदर पर्सन. काय होतं की मला त्याच्या सबकॉन्शियसमध्ये जाऊन, म्हणजे त्या व्यक्तीच्या, त्याचा सबकॉन्शियस कंट्रोल करता येऊ शकतो फॉर द सेक ऑफ समथिंग विच नीड्स टू बी पॉझिटिव्हली ॲक्सेप्टेड अँड चोजन, बोथ वे वी कॅन से. फॉर एक्झाम्पल, एखादा माणूस जेव्हा जातो त्याला काहीतरी त्रास होत असतो आणि त्याचा डायग्नोसिस समजा असा आला की तुम्हाला 3rd स्टेज कॅन्सर आहे. सो नो डाऊट एकच गोष्ट घडते की ती व्यक्ती मूळ जी असते ती हे सगळं गिवअप करते आणि त्याच्या घरातलेही गिवअप करतात. पण त्यांची तयारी असते की आपण केमो करू, आपण अमुक करू, सगळ्या कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीनं जाऊया. ह्या केसमध्ये एनर्जी आयसोलेशनचा उपयोग असा होतो की ती व्यक्ती जी अंडरगोईंग ट्रीटमेंटमध्ये असते, गिवअपच केलं असेल मनाने ना, तर तुम्ही कितीही चांगली ट्रीटमेंट दिली तरी त्याची बॉडी, इंटरनल बॉडी, ॲज यू कॅन अंडरस्टँड बिंग अ डॉक्टर, की इंटरनल बॉडी त्या कुठल्याही ट्रीटमेंटला रिस्पॉन्डच करत नसते. मग आयसोलेशनमध्ये मी काय करतो, मी 1-2-3 दिवसामध्ये त्या व्यक्तीच्या मनाचा ताबा घेतो असं म्हणूया. हा काही वशीकरणाचा भाग नाही. इट इज जस्ट अंडरस्टँडिंग द सबकॉन्शियस अँड टेकिंग अ कंट्रोल ऑफ दॅट सबकॉन्शियस टू अ सर्टन एक्सटेंट, जिथे मी सांगतो की आपल्याला उद्यापासून उभं राहायचं आहे बरं का, कम वॉट मी. ह्याच्यामध्ये मी असा कुठलाही क्लेम करत नाही की मी कॅन्सर घालवतो किंवा कुठलाही क्रॉनिक आजार घालवतो, पण त्याच्याशी इम्युन होण्यासाठीची जी मनाची तयारी आहे ती मी डेव्हलप करतो. आयसोलेशन साधारण 21 दिवस करतो मी. आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत टचवूड बरेचसे पेशंट एका सिरियस नोटमधनं किंवा ICU किंवा व्हेंटिलेटरमधनंही बाहेर आलेले आहेत. पण आजार बरा झाला आहे का? नाही. सो लेट्स से put it again in simple terms and let's say you enhance the patient's mindset so that his own subconscious starts working in his favor. करेक्ट. इन अ वे येस. आणि त्याच्यात इन ॲडिशन टू दॅट आय विल से की हा एक भाग पण करावा लागतो की नाही, आपल्याला गिव्हअप नाही करायचं आहे. कारण काय असतं की कुठली गोळी देतोय त्यांनी केस जाणार, हा भीतीचा पहिला थॉट असतो. किंवा कुठली गोळी देतोय ज्यांनी मला कदाचित साईड इफेक्ट होणार आहे. फॉर एक्झाम्पल सायकोसोमॅटिक केसेस जेवढ्या असतात त्याच्यामध्ये ज्या गोळ्या दिल्या जातात त्या खूप हार्ड असतात, जेणेकरून त्याचा झोपेवर परिणाम होतो, त्याचा डाएटवर होतो, ओबेसिटी वाढते बऱ्याच सायकोसोमॅटिक केसेसमध्ये मी पाहिले. तर मुळामध्ये मी बरा होईन की नाही त्यापेक्षा याचा हा विपरीत परिणाम होऊन मी असा दिसणार आहे किंवा माझं असं होणार आहे, वेगवेगळी भीती. करेक्ट. आणि तो फिअर जो असतो ना तो जात नाही पटकन, कारण त्याला ट्रॉमा म्हणतात.
कॅन्सर झाला हे ऐकणं हा पहिला ट्रॉमा आहे. खरं आहे. मग मला एक्स कॅन्सर झालाय का वाय झालाय आणि तो ह्या स्टेजला आहे हा ते secondary आहे. दॅट इज सेकंडरी. True. पण तुम्हाला सबकॉन्शियस लेवलला जाऊन माणसाच्या किंवा पेशंटच्या जर का त्यांना अपलिफ्ट करता आलं तर साध्यातल्या साध्या क्रोसिन सुद्धा तेवढाच इम्पॅक्ट लवकर करू शकते जेवढं एखाद्या खूप हार्डकोर ट्रीटमेंट करते. ऑफकोर्स. आणि मग त्याने फरक पडतोच पडतो. म्हणजे टिलडेट पडलेला आहे, नो डाऊट. मेडिकल केसेसमध्ये तर बराच पडतो. With this logic, since you can sit here and get into the subconscious of some other mind, even somebody sitting in a remote area, for example, ऑस्ट्रेलियामध्ये कोणी बसलंय, US मध्ये कोणी बसलंय किंवा रिमोट पार्ट ऑफ आर कंट्री, त्या सगळ्यांना यू कॅन हेल्प. ॲब्सोल्युटली अगेन. कारण मला आयसोलेशन करायला सेम वे मला फोटो लागतो विच इज लेटेस्ट. जसं तुम्ही मगाशी म्हणलात की फॉर एक्झाम्पल एक डेथबेडवरच आहे हो. तर मला तो फोटो लागेल. लोक काय करतात कुठला तरी आधीच्या फंक्शन मधला फोटो पाठवतात. नाही तो करून उपयोग त्या नाही. प्रेझेंट त्या स्टेटस. प्रेझेंट स्टेटस मधला फोटो पाठवा. आणि मला एनिवे फोटोवर काम करायचं असतं बिकॉज फोटोमध्ये एक एमिटन्स ऑफ एनर्जी असते. मग त्या एनर्जीला कॅप्चर करून एनर्जीशी कम्युनिकेट करून सबकॉन्शियस पद्धतीनं त्या व्यक्तीला किंवा त्या पेशंटला आपल्याला पुढे न्यायचं असतं, अपलिफ्ट करायचं असतं आणि एनहान्स करायचं असतं त्याच्या इम्युन सिस्टम्स. आणि मग ते काम कोणी म्हणजे आत्ता मी एक US मधली सायकोसोमॅटिक केस केली. इम्प्रूव्हमेंट 10-15% आहे पण फॉर द पेरेंट्स 10-15% वॉज ह्यूज. इज ऑल्सो सो मच. इन्स्टेड ऑफ नो ॲब्सोल्युटली म्हणजे त्याच्यात एन्हान्समेंट नाही, काही डेव्हलपमेंट नाही. सो समथिंग इज बेटर दॅन नथिंग. ॲब्सोल्युटली. सर एव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात येते की each one, our mind is an extremely powerful weapon. म्हणजे इट कॅन वर्क इन आर फेवर आणि डिसाईड केलं तर इट कॅन वर्क टोटली अगेन्स्ट अस. करेक्ट. सगळ्यांना समजेल असं एखादं उदाहरण देऊया. फॉर एक्झाम्पल आपण मागे बोलत होतो तेव्हा तुम्ही एक स्नेक वेनॉमचं एक्झाम्पल मला दिलं होतं आणि ते मला आपण म्हणतो ना रुजलं माझ्या डोक्यात. सो आय फील की फॉर ऑल ऑफ अस हू नीड टू स्टार्ट युझिंग अ माइंड कन्स्ट्रक्टिव्हली ते एक खूप सुंदर उदाहरण आहे. नाही ते एक्झाम्पलच मुळात असं आहे की आपल्याकडे हे सायन्स आहे की एनर्जी नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड विच इज द फॅक्ट. इट कॅन ओनली बी ट्रान्सफर्ड. सेकंड वर्ल्ड वॉरच्या वेळेला खरं असं घडलं होतं की एका कैद्याला त्या लोकांनी विचारलं की आम्ही तुला फाशी देऊ का तुला स्नेक बाईट करू. त्याने स्वतःशी थोडा विचार केला आणि म्हणला की फाशी नको, स्ट्रँग्युलेशन ॲस्फिक्सेशनमध्ये खूप त्रास होऊ शकतो, स्नेक बाईटनी स्लोमोमध्ये मी मरेन. आणि तो म्हणला नाही. बट ते म्हणले की प्रोटोकॉलप्रमाणे स्नेक बाईट जरी द्यायचा असेल तरी तुझ्या डोक्यावर ते काळं कापड वगैरे लावून आम्हाला करावं लागेल. ही सेड ओके. 7 दिवस ही वॉज प्रिपेअर्ड की मला स्नेक बाईट होणार आहे. आणि खरं तर त्याला 2 सुया टोचल्या गेल्या. सो देयर वॉज नो ॲक्च्युअल स्नेक बाईट. नो स्नेक बाईट हॅपन. आणि 7 ते 8 तासात त्याचा मृत्यू झाला. बिकॉज मनानेही ठरवलं होतं की मला स्नेक बाईट झालेला आहे आणि ऑफकोर्स तो वेनमस सेकंड मला मारायचा आहे. आयरनी वॉज 24 तासात जेव्हा पोस्टमॉर्टम केलं गेलं तेव्हा त्याच्या बॉडीनी बिकॉज ऑफ द माइंड वॉज एव्हरी नाऊ अँड देन सेईंग की मला स्नेक बाईट झालाय, मला स्नेक बाईट झालाय. वेनम क्रिएट केलं होतं कोब्रा वेनम इनसाइड विच इज न्यूरोटॉक्सिक. आणि त्यामुळे मी नेहमी म्हणतो की आई वडील 2 मुलांना घेऊन पार्कमध्ये जातात. मी नेहमी हे सांगतो की आई एका मुलाला म्हणते सावकाश खेळ आणि वडील दुसऱ्या मुलाला म्हणतात पडशील बरं का, तर दुसरा पडतो. दिस इज हाऊ फास्ट द माइंड अँड एनर्जी कॅन वर्क. त्यामुळे मॅनिफेस्टेशनसारखा उत्तम उपाय नाही, पण जे तुमच्याकडे आहे त्याचा विचार करावा, जे नाही आहे त्याचा करू नये. दॅट इज द रिझन माइंड इज अ व्हेरी स्ट्रॉंग वेपन. आणि म्हणून एनर्जी आयसोलेशनमध्ये त्याच्यावरच काम करणं जास्त गरजेचं असतं असं मला वाटतं. सर आत्ताच आपण जे उदाहरण दिलं स्नेक वेनॉम अँड ही हॅड डिसाइडेड दॅट ही इज गोइंग टू डाय अँड ही डायड इव्हेंच्युअली. Absolutely. वॉट एव्हर बी द रिझन. हॅड दिस पर्सन बीन लकी इनफ टू गेट इन टच विथ डॉक्टर कपिल जोशी वेळेच्या आत, वुड द कॉन्सिक्वेन्सेस बी डिफरंट? जर त्याच्या डेस्टिनीमध्ये लिहिलं असतं तर वाय नॉट. कारण मी त्याला त्याचा आवाज ऐकून हे नक्की सांगितलं असतं की ते तुला म्हणतायत पण असाही स्नेक बाईट होणार नाही आहे. सो जस्ट डोंट थिंक अबाउट इट. ॲज सिम्पल एज दॅट. त्यासाठी मी जर्मन असायला हवं होतं प्रॉपर किंवा वर्ल्ड वॉर 2चा पार्ट असायला हवं होतं मी. सो आपण आत्तापर्यंत 2-3 वेळा बोललो म्हणून मी मुद्दामून परत विचारणार आहे की आयसोलेशन करता म्हणजे नेमकं काय करता? परत तिथंच मी येतो की अंडरस्टँडिंग द सबकॉन्शियस ऑफ द पेशंट फर्स्ट. कारण तुम्हाला केस समजायला लागते. जसं डॉक्टरला एक केस समजून घ्यावी लागते ना की काय होतंय, एक निदान असतं. ऑफकोर्स तुमचा तो वैद्यकीय अभ्यास झालेला असतो त्यामुळे तुम्हाला कळत असतं. माझ्या केसमध्ये मला एवढंच कळत असतं की हा त्रास झालाय, हा होतोय आणि यातनं हा आधी बाहेर पडणार आहे का. कारण आधी हा डायग्नोस करणं गरजेचं असतं त्या व्यक्तीचा फोटो बघून की जर का हा बरा होणारच नसेल तर मी तेवढ्याच ओनेस्टली सांगतो की आयसोलेशन करू नका. मला वाटत नाही की त्याचा उपयोग होईल इथे. होणार असेल तर डेफिनेटली एक फोटो जो त्या प्रेझेंट स्टेटमधला आहे. मग 2 ते 3 दिवस जातात.
प्रोसेस वाईज मग काय होतं, चौथ्या दिवसापासून मी त्या पेशंटच्या लोकांशी बोलायला लागतो, हे समजून घेण्यासाठी की मला अपडेट द्या, काय फरक जाणवतो, इम्प्रूव्हमेंट आहे का. कदाचित चौथ्या दिवशी 5व्या दिवशी होत नाही, कारण मला 3 दिवस लागतात एनर्जी, मी म्हणलं तसं मग अशी कॅप्चर करायला. अशा अर्थाने नाही की काही वशीकरण आहे, बट टू गेट द कंट्रोल ऑफ द सबकॉन्शियस इन माय हँड. आणि 4th डेपासून मी ठरवू शकतो की त्याच्या मनाला मला उभारी कशी द्यायची आहे. सो मला जर का आधी माहिती असेल की 7व्या दिवशी ऑपरेशन आहे, तर मग मी 4थ्या 5व्या 6व्या दिवसापासूनच त्याला हे सांगायला लागतो की नाही नाही, हे ऑपरेशन वी सक्सेसफुल आर गोइंग टू गेट प्रिपेअर्ड फॉर इट अँड इट इज गोइंग टू बी ॲब्सोल्युटली सक्सेसफुल ऑपरेशन. आणि तसं होतं. अँड दॅट इज यू से इट ओनली वेन यू नो की हे सक्सेसफुल होणार आहे. करेक्ट. म्हणजे खोटी कुठेही आशा तुम्ही देत नाही. नाही ॲब्सोल्युटली नाही. पण हे काम 21 दिवस मी करतोच. म्हणजे एव्हरी 21 डेज अर्ली मॉर्निंग ज्या बैठकीत मी स्वतः जातो, त्याच वेळेला त्या फोटोवर मी काम करून आयसोलेशन करतो. आणि असे किती पेशंट्स तुम्ही एका वेळेला ॲड्रेस करू शकता? माझ्या मते 6 ते 7 डेफिनेटली करू शकतो एका वेळेला, विथ द डिफरंट प्रॉबेबली डिझिजेस ऑर द प्रॉब्लेम्स ऑर एनी अदर काय म्हणतो इश्यूज दे आर गोइंग विथ. पण सर असंही होऊ शकतं की डॉक्टर एक कपिल जोशी आहेत ते कुठे कुठे पोहोचणार. व्हॉट अबाउट दोज हू कॅनॉट रीच यू? पण मग आता त्याच्यासाठी प्रॉबेबली वी कॅन शेअर सम नंबर वेअर पीपल कॅन अप्रोच अस. ओके. जसं मला माझा नंबर द्यायची परमिशन नाही, पण डेफिनेटली सम नंबर कॅन बी शेअर्ड. ॲब्सोल्युटली. ओके. अँड सो दे कॅन गेट इन टच, कॉन्टॅक्ट अस ऑन दॅट नंबर अँड देन यू कॅन गाईड देम फर्दर. ऑर एल्स प्रॉबेबली मला असं वाटतं की हॉस्पिटल्स आणि डॉक्टर्स जरी मला अप्रोच झाले तरी व्हाय नॉट ना. येस, का नाही? कमिंग देअर. आतापर्यंत बोलता बोलता आपण हिलिंग म्हटलो आणि आपण आयसोलेशन म्हटलो. सो इफ आय हॅव अंडरस्टूड इट राईट, isolation is of a particular person. Correct. Whereas healing is of the property. Correct? So now the sub question is, isolation साठी तुम्हाला फोटो पाहिजे किंवा the current medical status of the patient पाहिजे. तसं healing करायला काय काय तुम्हाला लागतं, म्हणजे आमच्याकडनं लागतं किंवा what all do you use for healing? ओके. सो वेन वी टॉक अबाउट प्रॉपर्टी हिलिंग, पहिली गोष्ट मला ॲज अगेन आय से की मला त्या जागेचे फोटो लागतात. अगेन दॅट एमिटन्स ऑफ एनर्जी टेल्स मी अ स्टोरी, आणि एव्हरी प्लेस हॅज अ स्टोरी. कारण माझं स्वतःचं असं रिअलायझेशन आहे की लोकांच्या नशिबात जागा नसते, जागेच्या नशिबातच लोक असावी लागतात. जागा मालक ठरवते, मालक जागा नाही ठरवत कधी. इज इट? येस. सो हे होत असताना त्या जागेचे फोटो आल्यानंतर एक अंदाज येतो, परत निदान कर, जसं तुम्ही डायग्नोज करता, मी जागेच्या एनर्जी सॅच्युरेशनचा हा डायग्नोज करतो की अमुक ठिकाणी कंटेंडेड एनर्जी आहे, पण तिथं थोडंसं व्होर्टेक्स आहे किंवा तिथे सक्शन आहे कुठेतरी. सो तिथं माणसाचं नेमकं मीटिंगला बसली तर काहीतरी कलेक्टिव्ह एनर्जी नेमकी एकमेकांना कोरिलेट नाही करणार आणि प्रॉब्लेम होऊ शकतो. कित्येकदा कारखान्यांमध्ये मी सांगतो की 100 लोक तुमच्या हाताखाली काम करत असतात. लंच ब्रेकमध्ये तर ते त्यांच्या ग्रुपनी बसतात आणि एकमेकांशी जनरल काहीतरी बोलत असतील, अपार्ट फ्रॉम देअर वर्क. कोणतरी प्रॉब्लेम शेअर करत असेल, असतंच ना. एंड ऑफ द डे तुम्ही तुमचं ऑफिस कारखाना बंद करून जाता, पण त्या लोकांनी बोललं गेलेले जे विचार आहेत ते तिथेच सॅच्युरेट होत असतात. शेवटी जागा ऐकते. अगदी. आणि आपल्याकडे हे वेदांमध्ये आहे की 12 वर्षांनी वास्तुशांत करावीच, मी नेहमी सांगतो, पण नाही करत आपण, कारण आपण खूप बिझी आहोत. मग जागेचे दृष्ट कोण काढणार? घरी गेल्यानंतर आपल्या घरी आई आजी पटकन म्हणते की तू जरा दमलेला दिसतोस किंवा दमलेली वाटते असतील, तुझी दृष्ट काढते. पण या जागेची दृष्ट कोण काढणार जिथं आपण 12-12 तास काम करतो आणि somebody ॲटलिस्ट ओज द प्रॉपर्टी ना. मग या केसमध्ये द प्रोसेस गोज इन दिस वे की मी फोटो मागवतो, त्याचं एक इव्हॅल्युएशन असेसमेंट होते. मग माझ्याकडनं आलेला जर काही अंदाज आहे तो मी सांगतो की अरे या जागेत असं असं झालं होतं, मग तुम्ही समजा 4 वर्ष या जागेत आहात, तर तुम्हाला ह्या वर्षात असा असा प्रॉब्लेम झाला होता का, त्याचं क्रॉस चेक करतात लोक, नो डाऊट. त्याच्यानंतर मग हिलिंग ही प्रोसेस ठरते की जी 3 वेळा जाऊन मला करावी लागते. शास्त्र आधार असलेल्या 4 गोष्टी मी वापरतो: हिंग, मीठ, कापूर आणि लवंग. हिंग मिठाला शास्त्र आधार असा आहे की त्यांनी कॉग्युलेटिव्ह इफेक्ट येतो, साधळण्याचा. त्यामुळे हिंग मिठाच्या मिक्सचरनी नेहमी एनर्जी ओढली जाते. आणि कापूर आणि त्याच्याबरोबर लवंग हे आपल्याकडे ऑरा क्लिनिंगला वापरतात. सो क्लेन्झिंग आणि प्युरिफिकेशन दोन्हीचं कॉम्बिनेशन मी करतो. तुम्ही जर कधी कुठल्या आरतीला गेलात आणि अटेंड केले तर एनिवे ती कापूर आरती आपल्या ऑरावरनं फिरवायची पद्धत आहे, पण जागेच्या ऑरावर कोणीच काही काम करत नाही. सो बेसिकली ह्या सगळ्याचा एक जिस्ट म्हणूया की यू आर थ्वॉटिंग द नेगेटिव्ह एनर्जीज. Pacifying it. Whether it is inside the person, whether it is around the person. Correct. Right? मग याच अनुषंगाने, since we are today talking about health related issues and as doctors,
मला असं विचारावं असं वाटतं की everyone who comes to our clinics or hospitals comes only because they are in pain or some kind of suffering. करेक्ट. So that is a negative energy that they are getting. करेक्ट. So are you trying to say that we as doctors or our clinics and hospitals as healing centers also have a lot of saturated negative energy and they need healing? ॲब्सोल्युटली येस. आता मी सुद्धा भविष्य सांगतो, यू आर अ डॉक्टर. Yeah. माझं सगळं छान चाललंय असं म्हणणारा कोणीच आपल्याकडे येणार नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरं असं की त्याची एनर्जी तिथे सॅच्युरेट होणारच आहे जेव्हा ती व्यक्ती स्वतःला काय होतं हे तुम्हाला सांगते. सो इदर यू अंडरस्टँड इट ॲज अ डॉक्टर ऑर आय अंडरस्टँड इट ॲज अ मेंटर प्रॉबेबली. आता हॉस्पिटल्समध्ये OTs किंवा तुमचे केबिन्स पर्टिक्युलरली आता असं असतंच की सम डॉक्टर इज अ प्रॅक्टिसिंग डॉक्टर बट ॲज वेल ॲज अटॅच टू अ सर्टन हॉस्पिटल. Oh yes. सो तिथेही तो त्याची प्रॅक्टिस करत असतोच. मे बी OPD असते, मे बी त्याचं स्वतःचं केबिन असतं आणि तो OT पण फॉलो करत असतो. तिथे एव्हरी नाऊ अँड देन जर का 10 ऑपरेशन्स होणार असतील तर ती म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की एक रिव्हॅम्पिंग नोटच आहे ना, की तुम्ही रिकन्स्ट्रक्ट करता त्या गोष्टीला, होय. की जे नाही दिसत आहे ते हे आपण त्याला कुठेतरी दुरुस्त करायचा प्रयत्न करतोय. ह्या केसमध्ये ती व्यक्ती काय भावनेने त्या OTमध्ये आली आहे, तुमच्या आजूबाजूची लोक आहेत, एखादा इंटर्न असेल तो घाबरलेला असेल तर अगदी. त्याची एनर्जी तितकीच तिथं सॅच्युरेट व्हायला लागते. या केसमध्ये माझं असं मत असतं की ते हील करायलाच पाहिजे. मी केलेत क्लिनिक्सचं हिलिंग, पण मी त्यांना पुन्हा हेच सांगतो, मी जसं मगाशीही म्हणालो की आपण मॅनिफेस्टेशनचा विचार करताना जर का पुढे आलो तर मुळात सकारात्मक काही नाही आहे असं नसतंच, सकारात्मकता असतेच. ऑपरेशनला जाताना डॉक्टरसुद्धा हाच विचार करून जातो की मला ते सक्सेसफुल करायचं आहे, ही सकारात्मकताच आहे. हो. परंतु शेवटी काम केल्यानंतर तुम्ही बाहेर पडता, पण तिथे साठलेलं जे काही विचार आहेत, एखाद्या डॉक्टरला सुद्धा कळत असतं की काहीतरी चुकलंय माझं, पण तो ते तिथं व्यक्त नाही होत. नाहीच. तो नंतर सांगतो की अरे नेमकं ना असं झालं, पण समहाऊ आय मॅनेज्ड इट. हे पण विचारच आहेत ना जे सॅच्युरेट होत असतील. होय. सी कर्नाटकमध्ये मला माहिती आहे की काही हॉस्पिटल्समध्ये OTला गेलेले डॉक्टर्स आणि बाकीच्यांचे जे अलाइड फोर्सेस असतात ते धन्वंतरीची प्रार्थना करून मग ऑपरेशन करतात. Oh yes. सो एव्हरीबडी बिलिव्हज इन प्रार्थना अँड प्रेयर्स ना. Yes. आता मला म्हणजे मगाशी जे म्हणायचं होतं ते हे आहे की आय एम नॉट हिअर टू डाऊट युअर ऑर एनीबडीज इंटिग्रिटी. फक्त आय एम द सपोर्ट सिस्टम. तुम्ही जे करताय त्याला अजून काही सपोर्ट मदत करता होतीये येईल का यासाठी हिलिंग करणं गरजेचं आहे. मी तिथे जाऊन तुमचं ऑपरेशन एक्सलंट होणार आहे आणि तासाच्या ऐवजी अर्ध्या तासात संपणार आहे असा काही claim नाही ॲब्सोल्युटली क्लेम नाही आहे. उलट ते जेवढं चालायला पाहिजे त्या प्रोसिजरनीच ते गेलं पाहिजे. पण ते करत असताना समजा तुम्ही एक 6-6 महिन्यांनी किंवा 3-3 महिन्यांनी OTचं हिलिंग करत राहिलात तर कदाचित मे बी खूप सक्सेसफुल रेट्स दिसतील तिथे, असं माझं मत आहे. विथ दॅट लॉजिक कधी करावं हिलिंग, कधी करावं हॉस्पिटलचं, म्हणजे हॉस्पिटल बांधण्याच्या आधी का पेशंट सुरू करण्याच्या आधी? ओके. युजली तर इमारत बांधायच्या आधी केलं केव्हाही चांगलं. पण आता असं केस आहे की जिथे ऑलरेडी सगळं बांधलेलं आहे आणि हॉस्पिटल ही अशी गोष्ट आहे की जिथे 24/7 लोक असतातच. सो समजा एका OTचं ऑपरेशन OTचं हिलिंग करायचं आहे तर मी स्वतःला असं मानतो की नाही, तुम्ही मला 1 तासासाठी फक्त OT रिकामी द्या ना आणि कोणीच नको आजूबाजूला, सो दॅट मला माझं काम शांतपणे करता येईल. हां, आता मला वेळेचं रिस्ट्रिक्शन आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 मध्ये नेहमी हिलिंग मी करतो. संध्याकाळी 6 नंतर एनिवे थोड्याशा एनर्जीज ड्रूपिंग असतात, मग त्यावेळेला करण्यात पॉईंटच नाही. मग ती वेळ साधूनही ते करता येतं. पण कुठलाही मेजर कन्स्ट्रक्शन साईटवर मी जेव्हा जातो तेव्हा मी नेहमी हे मानतो की आधीच करून घ्यावं. म्हणजे एक्सकॅव्हेशन व्हायच्या आधी जर का हिलिंग झालं तर एनिवे एनर्जीज पूर्णपणे चर्निंगमध्ये जातात, कारण ऊर्ध्व आणि आधार ह्या पण 2 दिशा आहेत, त्यांनी ते मॅनेज होतं. दिस इज रिअली अनबिलिव्हेबल. पण सर आपण म्हणतो तसं सायन्स आणि सिम्टम्स, मेडिकल भाषेत जर बोलायचं ठरलं सायन्स अँड सिम्टम्स, तर व्हॉट सायन्स अँड सिम्टम्स विल माय हॉस्पिटल ऑर माय क्लिनिक शो की जेणेकरून मला वाटेल की नाव आय नीड डॉक्टर कपिल जोशी? ओके. एक तर कदाचित असं होऊ शकतं की मागच्या 1-2 महिन्यापासून ना खूप सॅच्युरेशन वाटतं आहे आणि समहाऊ द कोऑर्डिनेशन बिटवीन मी अँड द स्टाफ इज नॉट हॅपनिंग द वे इट शुड हॅपन. जेणेकरून मग त्याच्यामध्ये कुठेतरी डिसओरिएंटेशन दिसतं. कित्येक वेळा आजकाल म्हणण्यापेक्षा अनेक वर्षात हे बघितलं की नाही झालं तर लोकांना कळतच नाही आणि ते ना मग डॉक्टरवर हल्ला करणं, त्यांना कुठेतरी फिजिकली हार्म करणं किंवा त्या हॉस्पिटलची त्या क्लिनिकची तोडफोड करणं हे चुकीचं आहे. पण त्यापेक्षा मग आणखीन ह्याच्यामध्ये आपण काही एनहान्स करू शकतो का? सेम जसं मी म्हणलं की मी एखाद्या डॉक्टरच्या असलेल्या नॉलेजवर डाऊट नाही घेणार आहे, पण मी त्याला सांगितलं की नाही हे होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो का, समथिंग एल्स विच कॅन बी डन अपार्ट फ्रॉम युअर नॉलेज, तर हे होऊ शकतं. आणि दुसरं तो रेशो त्या डॉक्टरला कळणारच आहे. पण जिथे खूप क्रिटिकल ऑपरेशन्स असतात किंवा
जसं एखादा आय स्पेशलिस्ट असेल तर हे जे शरीरातले भाग आहेत ते इतके नाजूक आहेत की जे खूप डेलिकेटलीच हँडल करावे लागतात. जसं डेंटल सर्जरी असते ते नाजूकपणेच करावं लागतं, कारण ते पार्ट इतके तुम्हाला व्हिजिबल नाही आहेत जसं एखाद्याचा हात किंवा पाय आहे की नाही तुम्हाला पटकन ऑपरेट करता येतं. त्या केसमध्ये तर फायदा होऊच शकतो 100%. वाव. म्हणजे हे अजूनही मी पचवतीये हे. आणि आय एम शुअर जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं आय वॉन्ट ऑल द डॉक्टर्स ऑर ऑल द मेडिकल फ्रेटर्निटी ऑल्सो टू डेफिनेटली थिंक ऑन दिस. आपण म्हटलो तसं हे सगळे बुद्धिजीवी आहेत, त्याच्यामुळे कदाचित अवघड जाणार आहे हे पचवायला, बट या इट्स डेफिनेटली वर्थ अ थॉट. आणि कधी कधी मला असं सुद्धा जाणवतं की मोस्ट ऑफ अस एज डॉक्टर्स एक्सपिरियन्स दिस की 90-95% केसेसमध्ये छान पेशंट इज गोईंग बॅक हॅपी. ओके. पण एक 5% असे होतात की जिथे काही केलं तरी एक तर डायग्नॉसिस होत नाही आणि झालं तरी ट्रीटमेंट डझंट बिकम सक्सेसफुल. अँड आय एम शुअर ॲज अ डॉक्टर आय कॅन से की देर आर सो मेनी फॅक्टर्स ॲट प्ले. म्हणजे डॉक्टरकडनं काही, पेशंटकडनं काही, फायनान्सेसमध्ये काही असू शकतं. बट विल डॉक्टर कपिल जोशी बी एबल टू हेल्प हिअर ऑल्सो? वाय नॉट. आपण असं धरूया ना, कित्येकदा सेकंड ओपिनियन हा मेडिकल फील्डमधला खूप मोठा एक थॉट आहे ना, की समजा प्रत्येक आलेल्या पेशंटला निदान 35%, 40%, 50% जर गुण यायला लागला तर मग तो सेकंड ओपिनियनकडे करायची जाणारच नाही. लॉजिक आहे ना की तुमच्यामध्ये ही लेअर आहेत की एखादा एक नॉर्मल फिजिशियन असतो जो प्रॅक्टिसिंग डॉक्टर असतो, पण तो म्हणतो मी सर्जन नाही आहे. तुला सर्जनकडेच जावं लागेल सर्जरी करायची असेल. तुला जर का हाडांचा काही त्रास असेल तुला ऑर्थोकडेच जावं लागणार आहे. सेम आहे ना, प्रत्येक ठिकाणी हँड इन हँड काम होत गेलं तर वाय नॉट ना. एवढाच विचार आहे सर. आणि उलटं सुद्धा आपण बघतो ज्याला आम्ही प्लसिबो म्हणतो. म्हणजे आपण फॅमिली डॉक्टर्स युजली आपण फोनवरती बोलतो, वर्षानुवर्ष त्यांना आपण ओळखतो आणि फक्त त्यांच्याशी बोललं की अर्धा पेशंट बरा होतो. प्लॅसिबो इफेक्ट. म्हणजे अगदी मी रिसेंटली बघितलंय कार्डिओलॉजिस्टकडे एका पेशंटला त्याला त्रास होत होता, बट विदाउट एनी टेस्ट द कार्डिओलॉजिस्ट टोल्ड हिम यू आर गुड टू गो आणि ही वॉज रेडी टू गो ऑन अ ट्रेक ऑल्सो. मग ह्या प्लॅसिबो इफेक्टला सुद्धा इज इट रिलेटेड टू द एनर्जी ऑफ दॅट प्लेस ऑर द एनर्जी ऑफ दॅट डॉक्टर? बोथ. हां, द वे दे आर अमॅलगमेटेड विथ इच अदर. ओके. की जसं एखादा डॉक्टरना असं म्हणतात ना की डॉक्टरांचं हास्य हे पहिलं औषध असतं. हो, अगदी. की इफ अ डॉक्टर इज अ स्माइलिंग डॉक्टर देन बरेचसे पेशंट इथे निम्मे बरे होतात, कारण त्यांना एक होप दिसत असतो. पण असे पण काही डॉक्टर असतात की ज्यांना कदाचित ती प्रॅक्टिस नाही जमत ना, कदाचित दे कांट लाफ, दे कॅन ओनली टेल यू सो सिरियसली की नाही हे असंच आहे आणि असं करायला लागेल. त्या केसमध्ये काय करणार? पण कदाचित काय काय त्या जागेची एनर्जी आणि डॉक्टरची एनर्जीचं जे एक अमॅलगमेशन ऑफ ऑरा एनर्जी आपण म्हणतो ते खूप छान असतं आणि त्याने सुद्धा होतं असं. आणि आपल्याकडे हे आहेच ना की काही लोक म्हणतात नाही मी कुठे जाणार नाही, मी त्याच डॉक्टरकडे जाणार कारण तिथे गेल्यावर मला बरंच वाटतं. सेम आहे ना. आणि सर ज्या केसेसमध्ये कधी कधी असं होतं की डायग्नोसिस आपण मगाशी म्हटलं तसं होतच नाही, सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट चालू असते, डॉक्टरला सुद्धा माहिती नाही आहे काय झालंय, आणि एक व्हेरी फ्यू पर्सेंटेज ऑफ केसेस. पण अशा ठिकाणी शुड द डॉक्टर स्टार्ट थिंकिंग की समथिंग अबनॉर्मल ऑर अननॅचरल ऑर सुपर नॅचरल इज ॲट प्ले? म्हणजे आपण मगाशी म्हटलो तसं आर आय एम ट्राईंग टू आस्क आर सोल्स समन टू डू रॉंग थिंग्स? इट मे हॅपन, येस, ॲब्सोल्युटली. पण आपण त्याच्या बेसिक थॉटपासून जर गेलो, पुन्हा मी तिथे येतो की समजा आता माझ्याकडे एक नॉर्मल माणूस आला आणि म्हणला की मला अनेक वर्ष पोटाचा त्रास आहे, तर द गुड थिंग विच आय सजेस्ट, विच आय युजली डू इज की डोंट गो फॉर ॲलोपॅथी, गो फॉर होमिओपॅथी. सो एक पहिली डिरेक्शन मिळते. त्यामागे ॲलोपॅथी डॉक्टर वाईट आहे हे सांगणं नसतं, पण तुझ्या शरीराला होमिओपॅथी जास्त सूट करेल हे सांगणं असतं. कित्येकदा मी सांगतो की आयुर्वेद होमिओपॅथी काहीच बघू नका, यू बेटर गो फॉर नॅचरोपॅथी किंवा नॅचरल डिटॉक्सिफिकेशनला जा. आणि लोकांचे मला 3-4 महिन्यांनी फोन येतात की तुमचं निदान बरोबर होतं पण डॉक्टरला काहीच कळलं नाही. आणि मी त्यांना तिथे करेक्ट करतो की असं नाही आहे, तुम्ही त्या डॉक्टरकडे गेलात आणि त्यांनी प्रयत्न नक्की केला, पण तुमच्या शरीराला जे सूट होतंय ते सांगण्याचं काम फक्त मी केलं. ॲज सिम्पल एज दॅट. जसं प्लॅसिबो इफेक्ट असतो तर हाच इफेक्ट माझ्या केसमध्ये येतोच येतो. आता हाच एखादा डॉक्टर माझ्याकडे अप्रोच झाला, कमिंग बॅक टू युअर क्वेश्चन, की तो 3-4 वेळा माझ्याकडे पेशंट येऊन गेला पण समहाऊ ना वी आर नॉट गोइंग टू क्रॅक इट. की ते निदान मी केलं आहे पण ते तसंच आहे का, त्याला काही वेगळं आहे का, खूप डीप लेवलला पण असू शकतं. मग त्या केसमध्ये मला पेशंटचा फोटो पाठवला किंवा पेशंटचं व्हॉइस सॅम्पल आलं तर मे बी आय कॅन ट्राय टू हेल्प डायग्नोस ऑन अ डीपर लेवल, हँड इन हँड विथ द डॉक्टर, not bypassing the doctor. Definitely, but which is beyond science. Correct. Which is beyond the understanding of logic and science. तिथे मी म्हटलं की जसं आपण मराठीत म्हणतो तंत्र मंत्र किंवा बऱ्याच वेळा वशीकरण तुम्ही मगाशी म्हटलात तसं असं काही असेल
तर डोकं आपटलं तरी आमच्याकडनं तो पेशंट बरा होणार नाही आहे. अँड देअर इज वेअर वी विल नीड युअर हेल्प. डेफिनेटली आय कॅन बी हेल्प. की असं काही वाटतंय का तुम्हाला, असं विचारल्यानंतर त्या दृष्टीने काही करता येईल का? आणि मग मी असंही म्हणू शकतो की नाही तुम्हीच ट्रीट करा, पण मी सांगतो काय करायचं ते. अँड मे बी दॅट म्हणजे तो मार्ग जो आहे ते जे एक्झॅक्ट कनेक्शन आहे ते मिळेल. म्हणजे यू वर्क पॅरलली विथ द डॉक्टर फॉर द बेनिफिट ऑफ द पेशंट. ॲज वेल एज द डॉक्टर. Oh yes. Right. For a health problem, आपण आत्तापर्यंत जे बोलतोय ते at what stage should the patient or the relative contact you? म्हणजे कधी कधी असं वाटतं ना, what if it's too late? So कुठल्या स्टेजला is the appropriate time to get in touch with you? लॉजिकली कुठल्याही व्यक्तीला खुट्ट होतं असं आपण म्हणतो की नाही समथिंग इज नॉट राईट, त्यावेळेला अप्रोच झालं तर केव्हाही चांगलंच आहे. पण आपल्याकडे नॉर्मल प्रॅक्टिसच अशी आहे की आपण इमिजिएटली आपल्या फॅमिली डॉक्टरकडे पळतो. मग द रेस्ट ऑफ द थिंग्स गेट स्टार्टेड, लाईक कुठेतरी ब्लड टेस्ट करून घ्या, अमुक करून घ्या. कित्येक लोक मला टेस्ट केली असं सांगतात आणि मी सांगतो की टेस्टमध्ये काही येणार नाही, डोंट वरी. आणि मग टेस्ट झाल्यावरती मला पाठवतात की नाही तुम्ही म्हणलात ते बरोबर होतं, पण त्यावेळेला अगेन द मीडियम इज साऊंड. सो कुठल्या स्टेजला यायचं ह्याला असं काही परिमाण नाही आहे फ्रँकली. आत्तापर्यंत असं घडलेलं आहे की लास्ट स्टेजला लोक आली आहेत आणि मला ती आल्यानंतर त्यांना माहीत नाही पण मला कळलंय की इट्स अ लास्ट स्टेज. त्या केसमध्ये ते सांगावंच लागतं की माझ्या मते लेट्स होप, लेट्स प्रे. आय गेस तुम्ही आहे ती ट्रीटमेंट चालू ठेवा, पण गिव्हअप करू नका. आणि समजा असं असेल की नाही मला आता कुठल्याच वैद्यकीय पद्धतीला आणि उपचार पद्धतीला नाही जायचं आहे, तर मी म्हणतो ओके लेट्स प्रे, इवन आय विल प्रे. कदाचित त्याच्यामध्ये ती ताकद असते की एखाद्या व्यक्तीचं पुढच्या 8-10 दिवसामध्ये मला दिसतंय की नाही ते सर्वाईव्ह होणं अवघड आहे किंवा सर्वायवल रेट आता कॉम्प्रोमाइज्ड आहे, तिथेही सांगता येतं की नाही थोडं प्रयत्न करू, 10 दिवस आणखीन मिळाले समजा त्या व्यक्तीला तर नथिंग लाईक इट. बट समजा वेळेत आला एखादा पेशंट, तर कॅन यू रिड्यूस द रेट ऑफ प्रोग्रेशन ऑफ अ फेटल डिसऑर्डर? नो, आय कॅन अगेन curtail down the asperity of it, because if by karma it is written, no one can change it, no one can, not even a doctor. मी कित्येकदा जसं गायनेकॉलॉजिस्टचं मेन काम असतं की टू मेंटेन द प्रेग्नन्सी, कीप इट ॲज हेल्दी ॲज इट हॅज टू बी अँड देन डू द डिलिव्हरी, राईट. पण शेवटी ते त्या स्त्रीच्या आतमध्ये चैतन्य आणतच नाहीत ना. जे चैतन्य ऑलरेडी पोटात आलेलं असतं त्याला टिकवायचं काम 9 महिने आत असताना आणि बाहेर येताना हे काम गायनेकॉलॉजिस्ट करतो ना. मी नेहमी हा प्रश्न विचारतो गायनेकॉलॉजिस्टना की चैतन्य येतं कुठून? दिस इज वेअर द गॉड इज ना. सो सर, सेफ हेल्दी प्रेग्नन्सीसाठी सुद्धा, म्हणजे आपण ज्याला मराठीत गर्भसंस्कार म्हणतो, देअर ऑल्सो यू कॅन हेल्प. ॲब्सोल्युटली येस. कारण नादब्रह्म निर्माण करतो ना आपण. एखादा मंत्र म्हणणं, एखादं स्तोत्र श्लोक ऐकणं हे शेवटी संस्कारच आहेत. पण अमुक अमुक केलं तर जास्त बरं होईल असं होतं ना. कित्येकदा 5व्या-6व्या महिन्यामध्ये डिसॅबिलिटी डिटेक्ट होते. आय वॉज कमिंग देअर. हां, आय रेड इट. सो ती येते, मग तिथे काय करता येईल? पुन्हा तेच, कदाचित मला माहिती आहे की येणारं मूल हे लायबिलिटी होणारे ॲसेट नाही, पण स्टील त्याची ॲस्पिरिटी होईल का कमी? मग त्यासाठी काय करू शकतो का की मग 6, 7, 8 आणि 9वा महिना किंवा काही ठिकाणी प्रीमॅच्युअर डिलिव्हरीज होतात अनफॉर्च्युनेटली. मग त्यावेळेला काय होणार आहे? काही करता येईल का? क्लब फूड सारखे प्रॉब्लेम्स असतात किंवा सर डाऊन सिंड्रोम असतात. करेक्ट. मग अशा वेळेस वेदर टू गो अहेड, म्हणजे सेकंड ट्रायमेस्टर, थर्ड ट्रायमेस्टर पर्यंत पुढे जायचं, किंवा कधी कधी असं होते की काही फिटल अनॉमली असते. सो अशा वेळेस डू यू अलॉंग विथ द डॉक्टर कन्सर्न have you ever asked the patient to terminate the pregnancy because it's at a point of no return? No. म्हणजे मी हे कधी बोललो नाहीये. इट इज कम्प्लिटली दॅट पर्सन्स कॉल. पण मी कित्येकदा हे सांगतो की जसं आपण त्याच्या फार बेसिक्सपासून जाऊया, की मी कित्येकदा लोकांना सांगतो की अमुक अमुक पिरियड हा चांगला योग आहे, त्याच्यातच तुम्ही ऑफस्प्रिंगचा विचार करणं गरजेचं आहे. कारण आपण तिथनंच सुरुवात करूया ना की विच वुड बी रादर व्हॉट वुड बी द आयडियल पिरियड. राईट. हां, आता तो तुम्ही केला, फॉलो नाही केला, ओके, आणि स्टील यू कन्सिव्ह फॉर एक्झाम्पल, मग आणखीन काय करता येईल का? सो अल्टिमेटली मी तिथंच येतो की जोपर्यंत ते प्रश्न मला आपणून विचारले जात नाही तोपर्यंत मी त्याचं उत्तर देत नाही. पण विचारल्यानंतर त्याचं फॅक्च्युअल सांगणं हे माझं पहिलं काम आहे, विच इज व्हेरी व्हेरी मॅन्डेटरी फॉर मी. की नाही, कदाचित मला प्रॉब्लेम वाटतो, पण हे सगळं इंट्युशननी यायला लागतं. अगेन माय एंटायर वर्क इज 100% बेस्ड ऑन हाऊ मच इनपुट आय गेट. एखादा फक्त म्हणला हा माझं नाव कपिल जोशी बोला, तर मला नाही कळणार आहे. कारण आय नीड अ साऊंड एनर्जी. आपण काय बोलतोय यापेक्षा किती बोलतोय आणि किती एनर्जी पास करतोय ह्याच्यावर सगळं मॅटर करतं. सो आता तुम्ही म्हटलात तसं दिस इज लाईक प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. म्हणजे प्रेग्नन्सी नंतर
ते मूल नॉर्मल नसेल होणार आणि ते तुम्हाला कळलंय आधी, सो यू फोरवॉर्न की सपोज दिस इज द टायमिंग ऑफ कन्सेप्शन, दिस इज द टायमिंग ऑफ डिलेव्हरी, तर अर्धे प्रॉब्लेम्स तिथेच गळू शकतात. सो देर इज वेअर यू कम इन टू पिक्चर. करेक्ट. पण एखाद्या पोस्ट डिलिव्हरी नंतर समजा 3-4 वर्षाचं मूल झाल्यानंतर समजा काही इश्यू समोर कळला असेल तर त्याच्यात सुद्धा मार्ग दाखवता येतं की फॉर एक्झाम्पल एखादा ऑटिस्टिक सिंड्रोमच्या बॉर्डर लाईनवर असतो. येस. तर मी त्यावेळेला पटकन बघतो की त्या मुलाचा किंवा मुलीचा EQ किंवा VQ किती स्ट्रॉंग आहे, इमोशनल कोशंट स्ट्रॉंग आहे का VQ स्ट्रॉंग आहे. समजा मला असं वाटलं की VQ स्ट्रॉंग आहे तर त्याला ट्रीटमेंट करताना किंवा थेरपी देताना जर का व्हिज्युअल कोशंटवर फोकस ठेवला तर कदाचित तो लवकर अपलिफ्ट करेल, कारण ते स्लो लर्नर्स असतात. आणि अजून तो सिंड्रोम कुठे जास्त ॲग्रिवेट होऊ नये म्हणून काय करता येईल. याचा अर्थ तो जर ऑटिस्टिक असेल तर ऑटिझम जाणार आहे का असं माझं मत नाहीये, पण हाऊ टू कोप अप. म्हणजे ॲट द कॉस्ट ऑफ रेपिटेशन, आय एम सेइंग दिस अगेन, यू डू नॉट क्लेम टू क्युअर द प्रॉब्लेम, No one बट can यू कॅन डेफिनेटली हील द प्रॉब्लेम. ॲब्सोल्युटली. दिस इज ब्युटिफुल. येस. आणि हे किती कामाला येण्याजोगं आहे. वाय? बिकॉज आता वी आर इन अ एज वेअर कॅन्सर हॅज बिकम रॅम्पंट. म्हणजे दी इंटरनॅशनल एजन्सी फॉर रिसर्च ऑन कॅन्सर इज एस्टिमेटिंग 1 in 5 people will be soon having cancer, and I True. hope we are wrong here. So अशा वेळेस मला विचारायचं आहे की जसं आपण मगाशी म्हटलं तसं यू कॅन प्रिव्हेंट. कॅन यू ऑल्सो रिड्यूस द रेट किंवा कॅन यू प्रिव्हेंट द रिकरन्स ऑफ कॅन्सर? जर एखाद्याला झाला आहे, कॅन यू प्रिव्हेंट इट्स रिकरन्स? कॅन यू रिड्यूस इट्स मॉर्बिडिटी? द मॉर्बिडिटी कॅन बी कंट्रोल्ड असं आपण म्हणूया. पण मी पुन्हा तिथंच येतो. सी, इफ यू आस्क मी ना, तर तुम्ही जगातले अगदी छोट्यापासून ते अत्यंत क्रॉनिक आजार घ्या. माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे की सगळे आजारना इट्स ऑल इन युअर माइंड. हो येस. कॅन्सरही अतिविचारांनीच होतो असं माझं स्पष्ट मत आहे. अति चुकीच्या विचारांनी, अतिविचारांनी, चुकीच्या म्हणताच येणार नाही. म्हणजे अल्टिमेटली इट्स पॅरासाइट्स ना. व्हॉट इज कॅन्सर? एक एक्झाम्पल देऊ शकाल? म्हणजे मी कसा विचार करतेय तर आय एम प्रोग्रेसिंग देअर. माझ्या मते सगळ्यात पहिला जर का कुठे कंट्रोल आला ना माणसामध्ये, तर तो इथे पाहिजे की कंपॅरेटिव्ह ॲनालिसिस कमी करणं कायम. की सतत आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींमध्ये मी स्वतःला जर कोरिलेट करायला लागलो तर ते कसं आहे आणि माझं कसं नाही आहे, किंवा माझ्याकडे आहे पण ते तिथे कसं नाही आहे. मॅनिफेस्टेशन कसं करावं? आपल्याकडे जे आहे त्याचा विचार करायचा नाही आहे त्याचा करू नका. द मोमेंट ह्युमन रेस विल स्टॉप दिस, डेफिनेटली मेजर ऑफ द डिसीजेस विल बी गॉन. म्हणजे 100% गॉन. सिरियसली? ॲब्सोल्यूट. म्हणजे छान पाऊस पडतोय, कॉमन घरात हे होतं की नाही, म्हणजे महाराष्ट्रात तरी की अरे मग एक मस्त भजी करशील का, चहा करशील का. पण ना खूप भजी खाल्ली तर पोट दुखतं. आणि मला गॅरंटी आहे, मगाशी आपण जसं बोललो की माइंड इज द व्हेरी स्ट्रॉंग वेपन. भजी खाऊनही रात्री माझं पोट दुखतंच का? कारण आय मॅनिफेस्टेड इट. मग अगेन वी कम बॅक टू द सेम थिंग की इदर यू थिंक और यू डोंट थिंक. पण तुम्ही दोन्ही थिंक करत राहता. रादर कोरोनानंतर लोक जास्त डिप्रेशनमध्ये, होय, जास्त डिप्रेशनमध्ये गेली, कारण असा कुठला तरी पॅन्डेमिक येईल आणि जग एका पॉईंटला इतक्या पॉज स्टेटमध्ये जाईल हे कोणाला वाटलंच नव्हतं. आता लोक जास्त इम्पेशंट आणि त्यामुळे जास्त डिप्रेशनमध्ये आहेत की नाही होते, इम्पेशंट आहे, मग हे होत नाही, मग ते होत नाही. कदाचित त्यांना असं वाटतं की आपल्याकडे काय माहिती किती वेळ उरलाय. होय. हा विचार तरी का करायचा? जेवढा उरलाय तेवढा उरलाय ना. इट्स ओके. सो यू आर ट्राइंग टू से की बेसिकली निप इट इन द बड. हां, तो थॉट तिकडच्या तिकडे कट डाऊन करायचा. व्हाय टू एंटँगल्ड विथ द थॉट? पण मग सर इट्स ओनली ह्युमन ना टू सिट अँड थिंक. ओव्हर थिंक तर जाऊ दे, पण विचार येणं हे अगदी स्वाभाविक आहे ना. ॲब्सोल्युटली आहे. पण त्याला मग त्यासाठी मेडिटेशन्स आहे, त्याच्यासाठी पुन्हा आपण प्रार्थनेकडे येतो. मग अशी प्रार्थना का होत नाही की माझे विचार कमी कर? ॲज सिम्पल एज दॅट. कारण डिटॅचमेंटचा अर्थ निघून जाणं नाही आहे ना. डिटॅचमेंटचा अर्थ ती इच्छा होऊ नये हे जास्त नाही आहे का? डिटॅचमेंट इज नॉट अबाउट की यू जस्ट लेट गो थिंग्स. नो, डिटॅचमेंट इज ऑल अबाउट I am not thinking about the things which should be attached to me. That is detachment. No? This is so deep. As simple as that. तेच करता आलं पाहिजे. म्हणजे आता आपण चहा आणि भजीचं उदाहरण घेतलं म्हणून सांगतेय. पाऊस पडतोय, आय वॉन्ट टू एन्जॉय माय भजी. आय शुड नॉट थिंक दॅट आय विल हॅव अ स्टमक एक. Simple. I should just simply eat and enjoy. A single thought came to probably somebody's mind and then it just went across all the minds. Ki, let's have a, the palates with chai and bhaji. Fine, do it, eat it. That's Don't eat. think. That's it.
कमिंग बॅक टू आपण कॅन्सरकडे आलो. सो डोंट कम्पेअर युअर सेल्फ, डोंट ओव्हर थिंक. आणि अशी काही असेल ती सवय तोडायला आपण म्हणतो तसं डायव्हर्ट युअर थॉट्स. इफ यू कांट मेडिटेट. पुन्हा मी तिथंच येतो ना, आपल्याकडे हा पण कम्पॅरेटिव्ह अनालिसिस नाही का, आमच्या पिढीतच आहे. हो, बीपी आहे, शुगर आहे. ओ व्हेरी कॉमन. दिस इज व्हेरी पण मग कॉमन. कशाला ना, कदाचित नाहीही होणार. somebody will be there in that lineage who may break that pattern. So we are presuming ki because my forefathers had it, because my parents had it, I am definitely going to have it. Absolutely. तिकडेच अर्धा आजार तुम्ही इन्व्हाइट केला. कशासाठी? मी That is a पुन्हा beautiful तिथेच example. येतो की का ओव्हरथिंक करावं एखाद्या गोष्टीचं. होणारच आहे. हा, एखादी गोष्ट आज जसं मी कर्माचं कॉम्पेन्सेशन मानतो. सी इन आर केसेस आय प्रॉबेबली से की खूप निगेटिव्हिटी येते आणि ती आपल्या बॉडीतनं सरपास कुठे ना कुठेतरी होत असते, कारण त्याला आउटलेट लागतं. होय. बिकॉज अगेन यू लिसन टू द प्रॉब्लेम ऑफ अ पेशंट. मे बी अ डेंटिस्ट तो सांगेल मला हा त्रास होतो, ते होतं. माझ्याकडे आल्यावर लोक म्हणतील की मला हे होत नाही आहे, माझं ते जॉबचंच होत नाही. वी हॅव टू ॲक्नॉलेज, बट दॅट सॅच्युरेट्स इन अवर बॉडी फर्स्ट, इन अवर माइंड फर्स्ट. आणि त्याला व्हेंटिलेशन लागतंच ना. सो कुठेतरी ते कर्माचं जर कॉम्पेन्सेशन असेल तर मला हे माहितीच असतं की हा आज मला थोडंसं त्रास होणार आहे, बट आय हॅव टू डील विथ इट बिकॉज आय एम द चोजन वन. वेन यू डिसाइडेड टू बी अ डॉक्टर, यू आर द चोजन वन ऑल्सो. सो जेव्हा लॉंग स्टँडिंग क्रॉनिक इश्यूज असतात, म्हणजे अ पेशंट इज सफरिंग फ्रॉम पेन फॉर अ व्हेरी लॉंग टाईम, ऑर ॲगनी ऑफ दॅट ट्रीटमेंट, किंवा कधी कधी फायनान्शियली ड्रेन्ड असतो, आणि जसं आपण मगाशी म्हटलो तसं ही हॅज गिवन अप ऑन हिज होप टू लिव्ह, असे केसेसमध्ये जास्त वेळ ट्रीटमेंट लागते किंवा जास्त डिफिकल्ट असतं ह्यांचं आयसोलेशन, असं होतं? नाही, आयसोलेशन डिफिकल्ट नसतं, पण ते मल्टिपल टाइम्स करावं लागेल अशी एक कल्पना मी नक्की देतो. सी, बऱ्याचदा एनर्जी आयसोलेशनमध्ये मी असं सांगतो की लेट मी डू इट फॉर अ वीक. अच्छा. वीक यासाठी की पुन्हा लॉजिकली 3 दिवस तर मला सबकॉन्शियस माइंडवर एक काम करावं लागणार आहे आणि पुढचे 4 दिवस मी माझं काम करू शकतो. एक आठवड्यामध्ये जर का काही फरक पडतोय असं वाटलं तर डेफिनेटली रेस्ट 2 वीक्स कॅन बी कंटिन्यूड. नसेल पडत तर इवन आय कॅन स्टॉप बिकॉज आय हॅव टू पुट फोर्थ अ लॉट ऑफ एनर्जी ॲज वेल. हो ना. ते गिव्ह अँड टेक आहे शेवटी. मी तो काय आजार घेत नाहीये, पण त्या आजाराशी लढण्यासाठी एक सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करतोय ज्याच्यात माझी एनर्जी तेवढीच डिप्लॉय होते, तेवढी त्याची नसते. सो इट्स अन ॲडिशनल थिंग की लाईक इलेक्ट्रिसिटीला एक जनरेटर बॅकअप येतो, पण प्लग इन होणं गरजेचं असतं, ते त्या पेशंटचं काम आहे. अगदी. आणि युअर हिलिंग ऑर युअर आयसोलेशन डज नॉट डिपेंड ऑन द स्टेज ऑर द सिव्हिअरिटी ऑफ द डिसीज. कुठची का स्टेज असे ना, तुम्हाला तेवढा वेळ लागणारच आहे. हो, ॲब्सोल्युटली. सो इन अदर वर्ड्स, अक्यूट केसेस, ट्रॉमा केसेस, ॲक्सिडेंट्स, तिथे आय एम अफ्रेड तुम्हाला वेळच मिळत नसेल ना काही करायला. नाही मिळत, पण पुन्हा तेच आहे की तिथं मी जसं म्हणलं तसं की पेशंटचा फोटो पाहिल्यानंतर समजा एक ॲक्सिडेंट केस घेऊया, तर मी हे म्हणतोच की नाही कदाचित तो पाय अँप्यूट करावा लागेल जिथे इंजुरी आहे. सो दॅट क्वालिटी ऑफ लाईफ हॅज बीन कॉम्प्रोमाइज्ड ऑलरेडी, वेदर यू ॲक्सेप्ट इट ऑर यू डोंट ॲक्सेप्ट इट. आयसोलेशन नसेल करायचं तरी ती स्टेज येणारच आहे, आणि असेल तरी ती स्टेज येणारच आहे. पण त्याच्या पुढचं जे काही रिपेअरिंग वर्क आहे, आयसोलेशननी काय होतं, आयसोलेशननी माणूस लवकर बरा व्हायला मदत होते, तो बरा होणारच असतो. पण गिव्हअप नोट कमी होतो ना, की नाही मला व्हायचंय, मला उभं राहायचंय, हे जे असतं ना. कारण मी पुन्हा तिथेच येतो की आजारी माणूस हा ट्रॉमामध्ये जास्त असतो. तो त्याचा विचारच करत नसतो की मला काय झालंय, मला का झालंय, मीच का, ह्याच्यावर तो पहिला स्वतःला कुठे ना कुठेतरी अॅक्यूज करायला लागतो की काय हे असं कसं. मग असं केसेस माझ्याकडे येतात की हो आमचा मुलगा साधा बडीशेपही खात नाही पण त्याला कॅन्सर झाला. अरे पण दॅट वॉज पार्ट ऑफ कर्मा. त्याला लिव्हर कॅन्सर का झाला, कारण तो दारू पितच नव्हता तरी का झाला, ह्याला काही गणितच नाही आहे ना, प्रमाण आहे, पण झाला आहे. मग त्याच्यावर आपण काम करूया ना. आयुष्यात काय आहे ना, लोक, मला असं वाटतं की लोकही ना पळवाटा पहिल्या काढतात आणि वेआउट मार्ग कधी काढतच नाहीत. खरं आहे, पण असं आहे. पुन्हा आपण थॉट प्रोसेसकडे चालू. करेक्ट. म्हणजे मला का झाल्यापेक्षा मी हा बरा कसा करीन, मी याच्यातनं बाहेर कसा येईन, शुड बी आवर फर्स्ट थॉट. करेक्ट आहे. याचं खूप डीप उत्तर माझ्याकडनं असं आहे, तर मी नेहमी लोकांना विचारतो की मन शरीरात कुठे आहे सांगा. ओ, कोणीच नाही सांगू शकत ना. वारा दिसतो का, नाही, मग तो जाणवतो ना. मन सगळीकडेच आहे ना. मन तुमच्या नॉस्टॅल्जिक फिलिंगमध्येही तितकंच आहे जेवढं ते आत्ता तुमच्या शरीरात आहे ना. पण मनाला कुठे एक फिक्स पोझिशन आहे का. आपण सांगतो की इथं हार्ट आहे, हां लिव्हर आहे, किडनी आहे, अमुक आहे, गॉल ब्लॅडर आहे. मन कुठे आहे, कुठंच नाही आहे ना. इट इज एव्हरीवेअर. कोणीच नाही मनाची जागा दाखवू शकत आणि सांगू शकत ना. दॅट इज इम्पॉर्टंट. मग त्या मनाला स्थिर करण्यासाठी काय करायला लागतं, तर यू हॅव टू ब्रीथ. आयुष्यात लोक एकच काम करत नाही ना, दे डोंट ब्रीथ.
वेन दे गो पॅनिक इन पॅनिक सिच्युएशन गेल्यानंतर माणसं श्वासच घेत नाहीत. दे शुड ब्रीद फर्स्ट ना. सिट ब्रीद. ब्रीदिंगने तुमचं निम्मे प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉल्व्ह करण्याची एक एनर्जी मिळते, पण तुम्ही ब्रीदच नाही करत. जसं आम्ही नेहमी शिकवतो ना की आता बाईट झाल्यानंतर माणसाला शांत करणं, फॉर एक्झाम्पल की वेनमस बाईट आहे, तर शांत करण्यामागचं मुख्य कारणच लॉजिकली असं आहे की तो जर घाबरला तर रक्ताभिसरण फास्ट होतं आणि फास्ट झालं तर इम्पॅक्ट फास्ट होतो. ॲब्सोल्युटली. आणि म्हणून माणूस लवकर जातो. हो येस इट डज. इट हॅपन्स. अँड करण्यावर आहे. ब्रीदिंग, प्राणायाम, मेडिटेशन, मॅनिफेस्टेशन, एव्हरीथिंग बॉइल्स डाऊन टू युअर थॉट. तुम्ही यातल्या कुठल्याही प्रकाराला गेलात तरी त्यांचं सार एकच आहे ना की बी सटल अँड सेटल. स्टेबल व्हा ना. प्लीज रिपीट. सटल. माइंड सटल होणं गरजेचं आहे, सेटल होणं गरजेचं आहे. नाही होत ना. आपण आत्ताच सायकोसोमॅटिक केसेसबद्दल बोललो आणि जसा कॅन्सर इज स्प्रेडिंग लाईक फायर, तसा अनदर प्रॉब्लेम ग्रिपिंग आवर सोसायटी इज मेंटल डिप्रेशन, एस्पेशली पोस्ट कोविड. सो सायकोसोमॅटिक केसेसमध्ये यू कुड बी अ बून लिटरली बिकॉज यू हॅक इन टू द पेशंट सबकॉन्शियस. करेक्ट. सो त्याच अनुषंगाने पुन्हा अल्कोहॉलिक्स किंवा ड्रग अब्युजर्स किंवा दोज हू हॅव सुइसायडल टेंडन्सीज, लेट मी आस्क यू स्ट्रेट, हॅव यू एव्हर स्टॉप्ड अ सुसाईड? इन कोरोना आय लकीली स्टॉप्ड 5 सुसाइड्स. रिअली? या. त्यामागचं लॉजिक असं होतं की दे बिंग माय क्लायंट्स, प्रिव्हियस क्लायंट्स, एक डोक्यात कुठेतरी थॉट येतो की अरे कदाचित हा त्याच्या गावाला गेला आहे. आणि म्हणजे अशी केस घडली होती की मी त्याला फोन केला आणि म्हणलं कुठे उभा आहेस? तो म्हणला सर मी कोल्हापूरला माझ्या गावी आहे. म्हटलं नाही तू विहिरीच्या काठावर उभा आहेस. आणि त्यांनी मान्य केलं की हो सर मी उभा आहे. मी त्याला म्हटलं जॉब लागेल तुला, डोंट वरी, जस्ट गो होम, टेक रेस्ट. असं करून तुझ्या घरच्यांना मागे कुठेतरी त्या दुःखात टाकून काहीच उपयोग नाही आहे. मी हा विचार उलटा करतो की मी 300 लोकांपर्यंत का नाही पोचू शकलो. जर खरंच कोणी सुसाईड्स केले असेल आणि ते माझे क्लायंट नव्हते किंवा मला माहीत नव्हते, आता ते मी का नाही पोचू शकलो आय हॅव नो आयडिया. पण मी ज्यांच्यापर्यंत पोचू शकलो स्वतःहून, ॲटलिस्ट ते तरी मी थांबवू शकलो. वा. थांबवता येईल का? हो येऊ शकतं ना. पण घरच्यांना जरी सांगता येईल की तो सुसायडल टेंडन्सीवर आहे तर मग घरचे जास्त प्रिव्हेंटिव्हली काम करू शकतात. एक्झॅक्टली. आणि प्रिकॉशनरी काम करण्यापेक्षा प्रिव्हेंटिव्ह असणं जास्त गरजेचं नाही आहे का? त्याच्यात जास्त मजा आहे. प्रिकॉशनरी म्हणजे झालं आहे आता डॅमेज, चला आता ऑपरेशनशिवाय पर्यायच नाही, ह्याच्या स्टेजला न जाता. म्हणजे लोक मला नेहमी विचारतात की आयसोलेशन करून आम्हाला ऑपरेशन होणारच असेल, आमच्या कर्मात लिहिलं असेल तर आम्ही काय करायचं किंवा आम्ही आयसोलेशन का करायचं? मी त्यांना म्हणतो की त्याचा एकमेव फायदा हा होतो की डॉक्टर जेव्हा तुम्हाला तपासतो आणि बघतो आणि म्हणतो की नाही वी हॅव टू डू द ऑपरेशन, तो म्हणतो की पण तुमचे इंटरनल पार्ट्स अजूनही तेवढे स्टेबल आहेत त्यामुळे रिकव्हरी लवकर होईल. त्यासाठी आयसोलेशन सपोर्ट करतं. माझ्याकडे एक मायस्थेनियाग्राव्हिसची केस येऊन गेली ज्याच्यामध्ये मी 2 वेळा आयसोलेशन केलं. पण पहिल्या वेळेला हॉस्पिटलमधनं बाहेर यावं म्हणून, आणि दुसऱ्या वेळेला ट्रीटमेंट जी काही घरची चालू होती, थेरपी असेल, गोळ्या औषधं असतील, कारण गिवअप झालेलंच होतं. होय अगदी. गिवअप वॉज ऑलरेडी हॅपन्ड इन द हॉस्पिटल आणि पोस्ट हॉस्पिटल डिस्चार्ज ॲज वेल. मग ते 2दा करावं लागलं. पण आता ती व्यक्ती छान उभी राहते, आठवड्यातनं एकदा मला फोन करते, ॲटलिस्ट वॉकरवर घरातल्या घरात चालते, पण हॅपी. हो, पण इम्पॉर्टंट इज क्रिटिकल डेथ बेडवर असणारा पेशंट ॲज ही इज नॉट जस्ट अलाइव्ह बट डिसेंट. डेथ बेड म्हणजे मला व्हेंटिलेटरवरचा फोटो आला होता. ओ माय गुडनेस. असंही नाही की ICU. मी म्हटलं एक आठवडा ट्राय करतो. आठवड्याभरामध्ये एक 8-10% बॉडीचा रिस्पॉन्स यायला लागला. डॉक्टर म्हणले देते बॉडी रिस्पॉन्स, चला कंटिन्यू करूया. आणि समहाऊ इट वर्कड. आणि मायस्थेनिया ग्रेव्हिस जसं आपण म्हटलो तसं एक तर कारण काही नसतं, त्याच्यामुळे आणखी त्रास होतो की मी ह्याच्यातनं बाहेर येणार की नाही. आणि आजकाल असं आहे की ब्लॅकआउट होऊन माणूस पडला तर पहिलं लगेच लोकांना वाटतं हार्ट अटॅक. कारण ते सगळीकडे आपण बघतोय की जिममध्ये अचानक वर्कआउट करताना लोक कोलॅप्स झाली, ऑन द स्पॉट गेली. प्लेयर्स कुठेतरी बॅडमिंटन खेळताना अनफॉर्च्युनेटली पडतात. आणि आता हे काय सगळे माझ्याशी अप्रोच होऊ शकत नाही बिकॉज दे डोंट नो मी, रादर इवन आय डोंट नो देम. पण अंदाज आला तर व्हाय नॉट. सांगता तर येईल की नका खेळू. हो डेफिनेटली डेफिनेटली. सर यू रिलाय ऑन साऊंड एनर्जी म्हणून मी विचारते, कारण बऱ्याच वेळा आता आपण हार्ट अटॅक्स बद्दल बोललो म्हणून कित्येक वेळेला याचा पॅनिक अटॅक, अँझायटी अटॅक. सो साऊंड एनर्जीवरनं तुम्हाला हे सुद्धा समजतं की हा खरा हार्ट अटॅक आहे का हा पॅनिक अटॅक आहे? हो कळतं ना. अशी एक केस माझ्या आयुष्यात घडली होती वेन आय वॉज फ्लाईंग फ्रॉम वन सिटी टू पुणे. तर विमान वॉज जस्ट ऑन अ रनवे आणि आता ते निघणार तेवढ्यात एक बाई ओरडायला लागली. सो ऑफकोर्स विमानातला क्रू वगैरे त्यांचा आरडाओरडा झाला आणि त्या पडल्या.
म्हणजे कदाचित त्यांना चक्कर आली आणि त्या खरंच पडल्या. मग लोक धावली, हे धावली. मग क्रू स्टार्टेड आस्किंग की इज एनी डॉक्टर ऑन द प्लेन, सो दॅट आता मी काही MBBS डॉक्टर नाही आहे, पण मी म्हटलं ठीक आहे, लेट मी चेक. आता मला दाखवायचं तो होतं. बरं मी असं कसं सांगू की नाही मी भविष्य सांगतो, त्यामुळे मी त्यांना सो मी उगाच नाडी तपासण्याची जरा ॲक्टिंग केली आणि मी म्हटलं की काही नाही, त्यांना बेसिकली पॅनिक अटॅक आलेला आहे, त्यांना बाकी काही झालं नाही आहे, त्यांना कोणीतरी लिंबू पाणी द्या. मग ते कोणीतरी दिलं आणि 10 मिनिटांनी शी वॉज लाईक की आय एम ओके, वी कॅन फ्लाय. आणि मला उगाच लोकांनी थँक्यू केलं. आता मी खरं MBBS डॉक्टर नाही आहे, पण मला ॲटलिस्ट त्या बाईच्या त्या आवाजावरनं म्हणजे ओरडण्याच्या आवाजावरनं तरी कळलं की तिला नेमकं काय झालंय. तिला काही भीती नव्हती उडण्याची, पण तिला उगाच कुठेतरी पॅनिक अटॅक आला. आय डोंट नो व्हाय. व्हाय आय आस्क्ड यू दिस क्वेश्चन इज साऊंड एनर्जी केवढी प्रबळ आहे, केवढी स्ट्रेंथ आहे त्याच्यात. एव्हरीवेअर देर इज साऊंड, एव्हरीवेअर देर इज अ कम्युनिकेशन. कुठेही जा तुम्ही. सो अगदी आपण म्हणू तसं इट माइट साऊंड फनी की एखादा मूकबधीर असतो, डम, अँड ही कॅनॉट कम्युनिकेट विथ यू थ्रू साऊंड. मग अशा वेळेस तुम्हाला कसं समजतं? पण तुम्ही बघा, मूकबधीर असलेल्या माणसाला निदान एक तरी साऊंड असतो. ॲब्सोल्युटली ते बोलत शकत नाहीत असं नाही. त्यांना एक स्वरव्यंजन इथनं असतं, कारण ज्याचा त्याचा आवाज हा त्याच्या नाभीतनं निर्माण होत असतो. त्यामुळे असं होतच नाही की मुका माणूस तो फक्त शब्दांनी कम्युनिकेट करू शकत नाही, कारण त्याच्या वोकल कॉर्डला प्रॉब्लेम असतो. पण स्वर असतोच असतो. ते ह्या एका स्वराने बोलतातच कुठेतरी. सिम्पल आहे. सर तुमच्या करिअरमध्ये अगदी क्षुल्लक असं म्हणजे इट माइट साऊंड व्हेरी फनी असं कुठलं उदाहरण आहे की अरे हे काय मला विचारतोयस, असं एखादं उदाहरण? नाही आहे असं, कारण मी कधीच तसं ट्रीट केलं नाही कोणाला. कारण मी कोणाचे प्रॉब्लेम्स कोणासाठी कम्पॅरिझ नाही करू शकत ना. एखाद्यासाठी ₹1 नसणं हा प्रॉब्लेम खूप मोठा असू शकतो, जो एखाद्यासाठी ₹1,00,000 नसले तरी फरक पडत नाही असा असू शकतो. अँड यू कॅनॉट कम्पेअर पीपल विथ पीपल. ज्याचा त्याचं कर्म आणि ज्याचा त्याचे प्रॉब्लेम. सो असं आजपर्यंत म्हणजे मी कधी रिॲक्ट झालो नाही. आय ऑलवेज लिसन व्हेरी केअरफुली की हां प्रॉब्लेम आहे का. सांगण्याची पद्धत असते नक्की. मी म्हटलं तसं की अरे हा तसा प्रॉब्लेमच नाही आहे, मे बी प्रॉब्लेम दुसरा आहे. पण तुम्ही जर त्याला अत्यंत ॲडमेंटली तिथे ट्रीट केलं की हा काय प्रॉब्लेम आहे, तर इट डझंट मेक एनी सेन्स. बिकॉज पीपल आर कमिंग टू यू बिकॉज दे फील की दे विल गेट सम रे ऑफ होप, सम लाईट फ्रॉम यू. आणि मार्गदर्शक असणं जास्त गरजेचं आहे इन्स्टेड ऑफ अ प्रॉब्लेम सॉल्व्हर असं मला वाटतं. तुम्हीच तुमचे गुरु असू शकता, तुम्हाला गरज नाही आहे, पण ते सांगता आलं पाहिजे ना. जसं मी मगाशी म्हणलो की सकारात्मकता जागेत व्यक्तीत असतेच, ती गेलेली नसते, कुठेतरी कोपऱ्यात लपते. कारण नकारात्मकता त्याला ओव्हरपॉवर करायला लागते. आणि ती का होते? कारण ओव्हर थिंकिंग आहे. मी स्वतःला कमी लेखून प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, उलट ते वाढतात. So for the buddhijivi that you just said, or for the intellectuals watching us, is there any way of proving की हे खरंच होतं? म्हणजे फॉर एक्झाम्पल, इज देअर एनी सायंटिफिक एव्हिडन्स? फॉर एक्झाम्पल मी ऐकलंय किलियन फोटोग्राफी, तिथे बिफोर आणि आफ्टर फोटोग्राफ्स दाखवून यू कॅन शो दॅट हिलिंग हॅज अकर्ड ऑर हॅज चेंज्ड, किंवा आपण सर्वसाधारण माणसांमध्ये म्हणतो द वाईब हॅज चेंज्ड. तसं तुम्हाला असं काही ऑथेंटिक वाटण्यासाठी सांगता येतं की हे हिलिंग झालेलं आहे? असं सांगता येतं. रादर टचवूड मी आता 20 वर्ष झाले हिलिंग करतोय प्रॉपर्टीचं. मी म्हटलं तसं की मला 3 व्हिजिट्स कराव्या लागतात आणि देअर इज अ सायकल. मी आज हिलिंग केलं तर मी 21 दिवस त्या जागेला ब्रिदिंग देतो. ओके. 21 दिवसांत मी पुन्हा जातो, पुन्हा सेम प्रोसिजर फॉलो करतो, क्लेन्झिंग प्युरिफिकेशनची. त्याच्यानंतर 45 दिवसांनी जातो. लोकच मला सांगतात की फरक खूप पडला. पहिला फरक आहे ना, माझ्या मते त्या ओरिएंटेशनमध्ये येतो जे डिसओरिएंटेड असतं. आता एखाद्या घराचं हिलिंग केलं तर मला खरंच लोक ना एक 4 आठवड्यांनी रिप्लाय देतात की सर आमच्यातनं आता ॲटलिस्ट कम्युनिकेशन व्हायला लागले, इन्स्टेड ऑफ एनी फ्रिक्शन्स ऑर इन्स्टेड ऑफ एनी क्वारल्स विच इज हॅपनिंग एव्हरी नाऊ अँड देन. मग काय आहे की घराची एनर्जी तुमच्या एनर्जीला अमॅलगमेट होती हळूहळू. सो आत्तापर्यंत मला असं, कारण मी काम करतो ते कम्प्लिटली इंटँजिबल आहे. मी जर पटकन एखाद्याला म्हणलं की ह्या कॉर्नरमध्ये का कोणतरी उभं आहे तर ते मी दाखवूच शकत नाही. विच इज वाय आय आस्क्ड यू फॉर द इंटेलेक्च्युअल्स. हो, पण त्यांना आता असं आहे की तुम्हाला कधीतरी दिसूच दे किंवा सेन्स होऊच दे, तोपर्यंत मी वाट बघत राहिलो तर अवघड होऊन बसेल ना. तसं नाही करता येत. पण बुद्धिजीवी लोकांना माझं एकच सांगणं आहे की आय एम नॉट हिअर टू डाऊट एनीवन्स इंटिग्रिटी अगेन. पण माझं म्हणणं इतकंच आहे की जे तुम्हाला नाही लक्षात येत त्या फिल इन द ब्लँक्स माझ्याकडे आहेत, इतकंच म्हणणं. व्हेरी वेल सेड. सो पण असं कधी होतं की काही कारणानिमित्त, कारणं सुद्धा सांगा जर असतील तर, की हिलिंगला रिझल्टच आले नाही आहेत? होतं ना. काही काही वेळेला वेळ खूप लागतो, कारण मला लक्षात आलेलं असतं की नकारात्मकता खूप आहे.
काही काही वेळेला असं होतं की लोकांना काही प्रिरिक्विजिट्स असतात ज्या सांगितल्या जातात त्या ते फॉलो नाही करत. फॉर एक्झाम्पल एक आता कसं असतं की कुठल्याही घराचं किंवा काही हिलिंग केलं तर मी शक्यतो सांगतो की एक आठवडाभर परांना अवॉइड करा. परांना म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये बनवलेलं. अच्छा. तुम्ही हॉटेलमधलं खाऊ शकता कारण हॉटेलचं कर्मच अन्न विकणं आहे. हम्म. मी कोणाच्या घरी जाऊन चल मी तुला 10 रुपये देतो मला चहा पाज असं नाही म्हणू शकत कारण तो त्या घरातल्या स्त्रीचा, स्त्री तत्वाचा आणि अन्नपूर्णेचा अपमान होतो. हम्म. पण आता ही लोक फॉलो करत नाहीत. कुठेतरी त्यांच्याकडनं ब्लंडर होतं. ते मला फोन करतात, सर सॉरी लक्षात नाही आलं पण आम्ही आज इथे जाऊन खाल्लं. त्याने थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. आता कित्येकदा बिल्डर्सच्या केसेसमध्ये काही काहीला फार होतं किंवा झालंय आत्तापर्यंत ते मला ॲडिक्वेट इन्फोज देत नाहीत. ही जागा आहे आणि मला ही हील करायची आहे कारण मला इथे असं असं बांधायचं आहे. पहिला उद्देश काय आहे की नाही ही 2 वर्षामध्ये ॲज टार्गेटेड पूर्ण झाली पाहिजे, सेल्स व्यवस्थित आला पाहिजे. ओके डन. अरे पण त्याला काहीतरी टेक्निकल एरर आहे किंवा त्याच्यात काहीतरी लिटिगेशन आणि ते काम आमचं ऑलरेडी चाललं आहे हे मला सांगितलं जात नाही. बरं मग टेक्निकल प्रॉब्लेम प्रॉपर्टी हील करून सॉल्व्ह होणारच नाही आहे ना. नाही. मला आधी सांगा ना. म्हणजे काही बिल्डर्सना त्यांचं सेल झालेला असतो पण म्हणतात आम्हाला 13व्या 14व्या मजल्याचा ना फक्त सँक्शन लेटर मिळत नाही आहे. हां मग त्या एनर्जीला काही प्रॉब्लेम येतोय का. मग मी फक्त 13व्या 14व्याचं हिलिंग केलेलं आहे आणि सँक्शन लेटर 2 महिन्यात आलंय. आता लॉजिकली बघायला गेलं तर 2 महिने लागणारच होते. पण ती प्रोसेस कुठेतरी त्या अधिकाऱ्याच्या मनात येऊन त्यांनी त्या पर्टिक्युलर आउट ऑफ ऑल 100 बिल्डर्स मे बी अँड देअर पेपर्स द फाईल गॉट अप आणि झालं ते. मग ह्याला तुम्ही कोरिलेट करा म्हणा किंवा ते होणारच होतं म्हणा पण ॲटलिस्ट मी तेवढं काम तर होतं पण मला सांगितलंच नाही की नाही आम्हाला सँक्शन नाही मिळत आहे तर मी नुसतं येऊन काय करू. असं आहे. आत्तापर्यंतचा खरा बिल्डर लॉबीतला हा अनुभव आहे की चांगले झालं तर मला कधीच फोन करत नाहीत की हो फ्लॅट विकले गेले म्हणून. सर एक लहान तोंडी मोठा घास घेणार आहे बिकॉज दिस इज अ व्हेरी डिफरंट ब्लेसिंग. दिस इज अ डिवाइन गिफ्ट दॅट यू हॅव म्हणून हा प्रश्न विचारते मुद्दामून. डू यू चार्ज? हो ऑफकोर्स. कारण मला सुरुवातीलाच जेव्हा हे सांगितलं गेलं की तुला आम्ही निवडले तर तेव्हा मला हे सांगितलंच गेलं होतं की हा तुझा प्रपंच आहे आणि तुला हे करायचं आहे. पण मी म्हणलं तसं की सुरुवातीला ते ऐच्छिक या एका मूल्यावर होतं. ज्या गोष्टी मी करत गेलो जसं हिलिंग काय मी सुरुवातीला नाही केलं. मी फक्त आणि फक्त असेसमेंट्स केल्या आहेत. हिलिंग चालू करायला प्रॉपर्टीचा एक अनुभव घडला. जसं एनर्जी आयसोलेशनसाठी एक घटना घडली आणि एनर्जी आयसोलेशन ॲक्च्युली मी 2019 पासून करतोय. आता 6 वर्ष झाली. सो जेवढ्या सर्व्हिसेस मी आज देतो किंवा प्रोक्युअर करतो ह्या घडल्या आणि मग मला रिअलाईज झाल्या हा पण थॉट आहे की हे मी करू शकतो आणि मला हे करायला सांगितलेलं आहे. त्याच्या मागे जी किंमत लावली जाते ना ती त्या एनर्जीची आहे जी द्यायला लागते. विच इज वाय आय आस्क्ड. हां जसं की मी जसं आयसोलेशनमध्ये म्हणतो की मी एक एक्स अमाऊंट 3 आठवड्यासाठी चार्ज करतो पण मी खूपदा लोकांना सांगतो की आपण 1 आठवडा करून बघू. नाही तर मग मला तुम्ही 2 आठवडे आयसोलेशन मी नाही करणार बिकॉज मी एनर्जी ती घालवून आणि तुम्ही तुमचे पैसे घालवून जर रिझल्ट येणार नसेल तर का करायचं. एवढी लॉयल्टी तर तुमच्याकडे पाहिजे. कित्येकदा मी हे सांगतो की हिलिंगची किंवा आयसोलेशनची गरज नाही करू नका. हो गरजच नसेल यू आर टॉकिंग अबाउट द होपलेस प्रोग्नोसिस केसेस. इन अ वे येस. पण तिथे मी काय करू शकतो. आय कॅन से की चला प्रे करूया. मी चांगला आणि चांगल्याचा विचार करू शकतो पण मी चला काय फरक पडतोय मिळतायत ना पैसे चला आयसोलेशन करू असं नाही म्हणत. जर का मला स्वतःला वेळ मिळाला नाही तर मी हे तितक्याच प्रामाणिकपणे त्या लोकांना मेसेज किंवा फोन करून सांगतो की 3 दिवस मला नाही बसता आलं सो आय विल एक्सटेंड दॅट डोंट वरी. ओके. पण तेवढी लॉयल्टी आणि प्रामाणिकपणा तुमच्याकडे पाहिजेच पाहिजे आणि शेवटी आय एम आन्सरेबल टू देम. मी कुठं जाणार आहे. सो फीज कोण डिसाईड करतं यू ऑर हिम? नाही फीज सुद्धा कायम त्यांच्याकडनंच आल्या की सुरुवातीला एवढे घे तेवढे घे. म्हणजे मला हिलिंगचं गंमत मी नेहमी सांगतो की 2005 मध्ये जेव्हा मी मित्राच्या फार्म हाऊसवर गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी मी एकदम त्याला म्हणालो की मला असा आवाज ऐकू आला की तुझ्या बापाने मला इथे गाडून ठेवलाय. बापरे. तर मी त्याला म्हणलं आपण शोधूयात का. तर तो आधी मला म्हणला नाही आपण काहीतरी भास झाला. काय बोलतोयस. सी माझं काम बिंग अ सायकिक इट फॉल्स अंडर अ सायन्स कॉल्ड स्युडो सायन्सेस. स्युडो सायन्स इज द सायन्स ऑफ अझम्पशन. अझम्पशन्समध्ये आम्ही खड्डे काढले आणि नाही मिळालं काही. मी त्याला म्हटलं लास्ट ट्राय करू मी जिथे उभा आहे तिथे आपण करूया आणि आम्हाला एक देवाची मूर्ती मिळाली. तो म्हणला अरे हे आमचं दैवत आहे मग तुला कसं मिळालं. म्हटलं मला माहीत नाही तोच माझ्याशी बोलला असेल आणि मला आवाज ऐकू येतात डीप. दुसऱ्या दिवशी मला मेसेजेस आले की हिंग मीठ आणि कापूर लवंग वापरून तुला हे करायचं आहे. ओके ठीक आहे पण मग किती चार्जेस घेऊ. मग सांगितलं एवढे स्क्वेअर फूटला चार्ज घे. आता मी हसलो कारण 10 रुपये स्क्वेअर फूट जेव्हा 2005 साली हा निरोप आला तर मी विचार केला की जेव्हा मोठमोठ्या अमोनिया प्रिंटवर आर्किटेक्ट काम करायचे त्यांचे चार्जेस 10 आणि 12 रुपये असायचे. तर कोण देणार तुम्हाला पैसे. मी म्हणलं की मला कोणी देणार नाही पण ॲज मला ना मार्केटिंग पब्लिसिटी करायची परवानगी नाही.
हा प्रश्न जेव्हा त्यांना विचारला जातो बिंग द डिव्हाइन एनर्जी, तर ते म्हणतात कर्मात लिहिलेले येतील, तुला काय करायचं. ओके, 3-3.5 महिने असंच गेले. आणि मला खरंच एक व्यक्ती, एक अपॉइंटमेंट सुरू असताना आलं कोणतरी म्हणून ओळख झाली की अरे ओळख करून देतो, हे असं असे कपिल जोशी. मग त्यांनी मला विचारलं तुम्ही वास्तुशास्त्र करता का. म्हटलं नाही सर, वास्तुशास्त्र दिशांवर आधारित आहे, मी करतो त्याला जागेची दृष्ट काढून देणं किंवा हिलिंग म्हणतात. ते म्हणले अरे हे माहितीच नाही, कसं करतात. सांगितलं असं असं करतात, एवढ्या वेळाहून करावं लागतं. हरकत नाही म्हणले की तुमचा नंबर द्या. आणि दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुमचे चेक मी ठेवलाय, तुम्ही काही करा पण माझ्या जागेचं काम करून द्या. आणि मग ते आतापर्यंत कंटिन्युअसलीच मी काम केलेलं आहे ना, त्यामुळे त्यांनी मला दुसरा एक रेफरन्स दिला. तिथं सेम प्रॉब्लेम होता की सँक्शनचा प्रॉब्लेम येत होता. बिल्डिंग बांधली गेलेली होती, सेल्स झालेले होते. ते काम केलं. त्यांनी मला सांगितलं की मुंबईत एक जण अडकलेत बोरिवलीमध्ये, तू जाशील का. तिकडे गेलो. असं करत करत 2005 ते 2025 साधारण एक 15-16 शहरं आणि 7-8 देश असं हिलिंग केले मी आतापर्यंत. बट विदाऊट एनी मार्केटिंग. एकाने दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्याने माउथ टू माउथ पब्लिसिटी. येस. गोव्यात खूप हिलिंग केलं आहे, कारण 95% ऑफ द गोवन लँड इज अ बरियल ग्राउंड ऑनेस्टली. हो माय गुडनेस. हां, पण मग तिथे मला आजपर्यंत असा एक्सपिरियन्स आला नाही की सर तुम्ही एवढे घेता का, घ्या बुवा, पण आम्हाला 1.5 वर्षात ती स्कीम पूर्ण करायची आहे आणि आम्हाला कटकट नको आहे. कारण असे खूप प्रॉब्लेम येतात आणि लेबर पळून गेला गोव्यामध्ये काम करत असताना, तर ते फार त्रासदायक होतं. बिकॉज एव्हरी पेनी सेव्ड इज अ प्रॉफिट ना. सो तुम्ही इतकं कॅज्युअली मगाचपासून म्हणताय, ते सांगतात, ते बोलतात. यू आर रिअली लकी, यू गेट टू टॉक टू हिम. असं नाही आहे. मला असं वाटतं की तुम्ही जर का इथनं ते कॉलिंग केलं ना, तर ते भेटतात आपल्याकडे. आता गुड यू सेड दिस. मला असं वाटतं ना, लोकांना परत त्यांना अपेक्षित असलेल्या रूपातच परमेश्वर भेटावा असा एक हट्ट असतो. असं का. स्वामी उद्या एखाद्या सोल्जरच्या रूपात येऊ शकतात की. सर पण मग ते समजणार कसं मला. ते समजतं ना. माझ्या एका क्लायंटच्या केसमध्ये असं झालंय, त्यांचा हा हट्ट असायचा. त्यांनी माझी 2 वेळा अपॉइंटमेंट एवढ्यासाठीच घेतली की मला त्यांचं दर्शन होत नाही. हो. तर मी त्यांना म्हणायचो की हे बघा, माझं स्पष्ट मत आहे की गॉड क्रिएटेड ह्युमन्स अँड ह्युमन्स ओनली वर्शिप द गॉड विच दे हॅव क्रिएटेड. हा सगळ्यात मोठा या जगातला प्रॉब्लेम आहे. मग आपल्याला तसंच रूप आणि तसंच हे माहिती आहे, मग तसेच ते दिसले पाहिजे असं काही नाही आहे. चारधाम यात्रेला त्या गेल्या होत्या काकू त्यांच्या लेडीज ग्रुपबरोबर, आणि एका ठिकाणी ती असं घाटासारखा एरिया होता आणि ती बस थांबली. आता छान दिसते म्हणून त्या काकू गेल्या. तेवढ्यात एक सोल्जर खालनं ट्रेक करत आला आणि तो म्हणला की आगे मत जाओ, आगे लँडस्लाईड हो रहा है. त्या घाबरल्या. त्यांनी सांगितलं की एका सोल्जरने सांगितलं. आता बस चालक, मॅनेजर ते म्हणत होते की आम्ही वेदर रिपोर्टप्रमाणेच टूर डिफाईन करतो मॅडम, कुठेही लँडस्लाईड होत नाही आहे, तुम्हाला कुठल्या महाभागाने सांगितलं, आणि इथे कुठे आर्मी कॅम्पच नाही आहे, कशाला सोल्जर भेटेल. आणि त्या सारख्या असं कन्व्हिन्स करत होत्या की नाही तो भेटला ना मला समोर. आणि ही चर्चा सुरू असताना पुढच्या एक 40 मीटरच्या टर्निंगवर खरंच लँडस्लाईड झाली. बापरे. मग बसवालाही घाबरला, मॅनेजरही घाबरला, ग्रुपवाले म्हणले थँक्स हा तू सांगितलंस, कुठे आहे तो सोल्जर. मग सगळेच शोधायला लागले, कुठेही तो मिळेना. पण यू वोंट बिलीव्ह की त्यांच्या इथे ना एम्ब्रॉयडरीमध्ये त्यांची नावं अशी पॅच केलेली असतात त्यांच्या ड्रेसवर. तर एक पॅच मिळाला ज्याच्यावर स्वामीनारायण, लेफ्टनंट स्वामीनारायण असं लिहिलेलं त्यांना एक बॅच मिळाला. आणि त्या एकदम असं त्यांनी मला फोन केला की बहुतेक मला स्वामी भेटून गेले. म्हणलं दिस इज हाऊ इट इज. दिस इज गिव्हिंग मी गूजबम्प्स. असंच होतं. तुम्ही इथनं कॉलिंग द्या ना. तुम्ही देवळात जाऊन लोक मागतात का, सांगा ना. मी नेहमी म्हणतो की मी एका पॉडकास्टमध्ये पण हे म्हणलोय की मला चान्स मिळाला ना तर मी प्रत्येक देवळाबाहेर एक पाठी लावेन की नेहमीच ना मागायला येतोस, कधीतरी भेटायला येत जा. वाव. जास्त छान वाटेल ना. सांगा ना, भेटतात ते. असं काही नाही आहे की मी वेगळा आहे आणि तुम्ही वेगळे नाही आहे. ॲब्सोल्युटली नॉट. तुम्ही इथनं फॉलो करा ना, ते तुम्हाला प्रत्येक वेळेला पदोपदी तुमच्याबरोबर असतातच. व्हॉट एव्हर डेटी डिव्हाइन एनर्जी यू फॉलो. मी त्यांना आजोबा म्हणतो, कोणीतरी त्यांना वेगळ्या नावाने हाक मारत असेल, डिपेंड्स. सो इट्स जस्ट युअर बिलीफ दॅट ही इज विथ यू अँड ही इज विथ यू. समर्पित श्रद्धा पाहिजे, मी परत म्हणतो. सर हे सगळं ऐकून कधी कधी असं वाटतं की हे एक ब्लेसिंग असणं इज लाईक अ डबल एज स्वॉर्ड. म्हणजे ह्याचा मिसयूज खूप होऊ शकतो, करायचाच झाला तर, किंवा तुम्हाला मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो फॉर दे बेनिफिट. म्हणजे तुम्ही नेहमी उदाहरण देता. आत्ता आपण सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही विचारलं टीमला की इन्सेप्शन बघितली आहे का. त्याच्यात जे दाखवलंय ते खरोखर होऊ शकतं. असं काही तुमच्याबरोबर झालंय? हो, 1-2दा घडलंय. म्हणजे रादर बऱ्याचदा घडलंय. पण मी नेहमीच माझ्या मुलाखतीत सुद्धा गेलो की सांगतो की मला एकदा मुंबईत असताना एक फोन आला की मला एकच प्रश्न विचारायचा आहे आणि तुम्ही दादर स्टेशनला इथे मला भेटा. आता मी म्हणलं एकच प्रश्नासाठी कशाला भेटायचं आहे, तू फोनवर विचारतो. म्हणलं नाही, मला भेटूनच बोलायचं आहे. आता मी गेलो तेव्हा त्या व्यक्तीला एक तर माझा नंबर कसा मिळाला ह्या विचारांमध्ये मी होतो.
मी जेव्हा तिथे पोचलो तेव्हा तो कॅप आणि कव्हरअप आला होता आणि तो म्हणला मला आज एक असाइनमेंट मिळाली आहे, तर ती फक्त होणार आहे की नाही माझ्या आवाजावरनं सांगा, मला तुमची फी माहिती आहे ती मी आणली आहे. बापरे. तर मी त्या व्यक्तीला म्हणलं की मला हे कळलं की तू सुपारी घेतलीस कोणाला तरी मारायची आणि मी असलं तुला काही सांगणार नाही. त्याच्यावर ही ट्राय टू कन्व्हिन्स मी की नाही नाही मग मी तुम्हाला देतो ना काम झालं तर 30% त्या असाइनमेंटचं. म्हणलं मला त्याची गरजच नाही आहे. टचवूड त्याच्यानंतर तो माणूस मला कधी भेटला नाही ना त्याचा मला कधी फोन आला. पण असं घडलंय का? हो असं घडलंय. म्हणजे असं कारण हे क्वाईट नॅचरल आहे. खूप नॅचरल. म्हणजे कारण तुमच्याद्वारे कितीतरी चुकीच्या गोष्टी घडवून आणू शकतात लोक. ॲब्सोल्युटली. Is that the reason why there is only one Kapil Joshi? म्हणजे what I'm trying to ask is that the reason why you cannot pass this vidya to someone else? किंवा you can't teach this to someone else and there can never be another Kapil Joshi? असं नाही मला वाटत. कारण इफ यू गो टू वेस्टर्न साईड युरोपमध्ये 100च्या वर क्लिअर ऑडियन्स पडलेले आहेत अकॉर्डिंग टू मी. कारण ते तिथनंच आलेलं आहे. मला हे कळलं कारण मला माझा पाथच तसा डिफाईंड होता असं मी मानतो. रादर मी वाट बघतोय की असं कोणी असेल तर लेट मी गाईड दॅट पर्सन. जर तो माझ्याकडे आला की बहुतेक मला सुद्धा असं वाटतं की आय एम अ क्लिअर ऑडियंट, मला आवाजावरनं कळतंय. सो ज्या चॅलेंजेसमधनं मी सुरुवातीला गेलो निदान ते तरी मला त्याला सांगता येईल की बाबा असं होऊ शकतं किंवा दीज आर द पॉसिबिलिटीज वेअर सच काइंड ऑफ थिंग्स हॅपन्स. मला नाही वाटत की एकच कपिल जोशी आहे. आय थिंक सो अनेक असतील 100%. बिकॉज त्यांना जास्त काळजी आहे जगाची माझ्यापेक्षा. दे कॅन क्रिएट इट एनी टाईम म्हणजे फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ते घडवू शकतात ही गोष्ट. पण मी ती पास करू शकत नाही कारण मीच ती कुठं शिकलो नाही आहे. हो ना. हां मी इंट्युशन कसं डेव्हलप करायचं हे लोकांना सांगतो. लोक माझ्याकडे येतात, काही गोष्टी घेऊन जातात. म्हणजे सांगतो मी त्यांना की असं करा तसं करा. कारण शेवटी मला तो आवाज ऐकायला लागतो. मगाचा जो प्रश्न विचारला असं कित्येकदा घडलं आहे की एखादा माणूस अपॉइंटमेंट घेतो माझ्याकडे येतो आणि मला कळतं की हा उगाच टाईमपास करायला आला आहे. कारण 3 सेकंदातच कळतं ना. त्यामुळे मी त्याला म्हणतो जाऊ दे ना, चहा कॉफी पिऊ, तू तुझ्या वाट्याला जा, मी माझ्या वाट्याला जातो. कशाला तू तुझे पैसे घालवतो, मी माझा वेळ घालव. पॉईंट 1. कित्येकदा असं घडलं आहे की लोक येतात आणि मला हे कळलेलं असतं की मी जे सांगणार ह्यातला हा काहीही ऐकणार नाही आहे. पण माय जॉब इज टू टेल हिम ऑर हर. मग ते सांगायचं काम आपण करायचं. ते फॉलो नाहीच होणार आहे माहिती असतं, पण अल्टिमेटली कर्माने जे लिहिलेलं आहे ते तुम्ही करायचं. सी बिकॉज युनिव्हर्सल रूल असा आहे ना की वी आर ऑलवेज रेस्पॉन्सिबल फॉर वॉट वी से, नॉट फॉर वॉट अदर अंडरस्टँड. सिम्पल आहे ना. हो अगदी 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 खरं आहे. आपण अदरवाईज सगळ्यांचे कुठेतरी कन्सल्टंट असतो ना. सो तुम्हाला कोणी फसवू शकत नाही ना, म्हणजे पैशाने आय एम सेइंग. नाही असं झालेलं आहे काही काही वेळेला. पण आय अगेन ॲक्सेप्ट इट ॲज अ पार्ट ऑफ माय कार्मिक कॉम्पेन्सेशन. राईट. तुमचं कार्मिक कॉम्पन्सेशन आहे. बट व्हॉट हॅपन्स ॲज अ कॉन्सिक्वेन्स टू द पर्सन हू हॅज डन दॅट टू यू? सी सिम्पल गोष्ट आहे की मी नेहमी म्हणतो कर्मसिद्धांताप्रमाणे आपण ह्या जन्मात जे करतो ते आपण भोगतो. हाच थॉट चुकतो. आपण ते बॅगेज आपल्या नेक्स्ट जनरेशनसाठी देत असतो आणि आपण आपल्या आईवडिलांचं काही राहिलेलं कॉम्पेन्सेट करत असतो. सो आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोक येतात जातात. काही लोक आपल्याला शिकवून जातात, काही लोक फसवतात, काही लोक लिटरली बिट्रे करतात. मी त्यांना एवढंच सांगतो म्हणजे त्या लोकांना की ह्या जगात कसं वागायचं नाही हेही लोक शिकवतात ना. खूप सिम्पल आहे. ठेच लागलेल्या माणसाने ना शहाणं व्हायचं असतं, पुन्हा ठेच काढायचं नसतं. कारण एक युनिव्हर्सल रूल असा आहे की यू कॅनॉट रिपेअर व्हॉट यू रिपीट. म्हणून मी मगाशी तिथं जात येतो ना की व्हाय टू एन्टँगल विथ द थॉट्स. अरे ते तेव्हा केलं असतं तर फार बरं झालं असतं. पण व्हाय टू गेट सो अटॅच टू दॅट रिग्रेट की मी ते केलं असतं पण ते नव्हतं ना लिहिलेलं. ॲक्सेप्ट, एम्ब्रेस, मूव्ह ऑन. ॲक्सेप्टन्स वाढवायची गरज आहे. ॲब्सोल्युटली. आणि स्वतःला ओळखायला शिका ना आधी, स्वतःवर प्रेम करायला शिका ना आधी. कशाला गरज आहे कोणाची? हेच तर मी मेंटॉरिंग करतो लोकांना. सिन्स यू डायवर्ट द सबकॉन्शियस अँड मेक इट वर्क इन द फेवर ऑफ अ पर्सन, म्हणून विचारते आहे की खूप जास्ती काळ चाललेल्या कोर्ट केसेस असतात. सेटलमेंट्स होत नाहीत. वॉट एव्हर बी द प्रॉब्लेम, कॅन यू हेल्प देअर ऑल्सो? आणि इफ यू कॅन and suppose I am in touch with you, will you start working or will you start isolating me or the person in front of me or the lawyer of that person or my lawyer? म्हणजे किती लोकांवर काम करायला लागतं? नाही, याच्यामध्ये मुळात ब्लॉकेज नेमका कुठून आलाय हे आधी समजावं लागतं. ओके. मग तो समजा एकाच व्यक्तीकडनं की समजा न्यायाधीश जजना नेमका ते पासच नाही करत आहे तर मग मला बाकीच्या चेंजची गरजच नाही आहे ना. अच्छा. जजच्या डोक्यात तो बुद्धिवाद आणूया. सी मी एक गंमत म्हणून सांगतो हाऊ आयसोलेशन स्टार्टेड. नावं घेता येणार नाहीत क्लायंटची, पण मित्र आला आणि म्हणला की युजली माझ्याकडे माझे जुने क्लायंट जानेवारीमध्ये येतात की हे वर्ष कसं जाणार आहे, बरं चांगलं वाईट सांग मला एकदाच म्हणजे वी विल बी प्रिपेअर्ड.
बोलता बोलता ओव्हर द कप ऑफ कॉफी मी त्याला म्हटलं तुला काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणला नाही, आणि असेल तर तुला कळेल की. म्हटलं म्हणूनच मला वाटतंय की काही अडलंय का? तर तो म्हणला काय झालंय की माझे लोनची फाईल ऑलरेडी सँक्शनड आहे आणि बिल्डरकडे मी जिथे फ्लॅट बुक केला आहे तिथे त्या स्लॅबप्रमाणे इन्स्टॉलमेंट चालल्यात, पण शेवटची डिस्बर्समेंटसाठी काही सही होत नाही आहे. कोणाची होत नाही आहे? बँक मॅनेजरची होत नाही. ओके, मग म्हटलं मग काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे नाही माहिती, दर 2 दिवसांनी आम्ही जातो बँक मॅनेजरशी बोलतो, तो म्हणतो अरे सॉरी तुमचं ते करायचं होतं बरं का, कारण त्याची सही झाली तर ते अल्टिमेटली पुढे जाईल आणि बिल्डरच्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर होणार आहेत. तुम्ही त्याला म्हटलं बँक मॅनेजरचा फोटो पाठव, तर तो मला म्हटलं अरे पण मी असं कसं त्याच्या केबिनमध्ये जाऊन फोटो काढू? म्हटलं काहीतरी ट्रिक वापर. समहाऊ ही मॅनेज. त्याला म्हटलं मला 3 दिवस दे, मी त्या बँक मॅनेजरच्या मनात जाऊन बघतो की काय प्रॉब्लेम आहे. तर 4थ्या दिवशी मी भेटलो, मी त्याला म्हटलं काय आहे, त्याच्या मुलीचं लग्नच ठरत नाही आहे. आता अल्टिमेटली तो बँक मॅनेजर असला तरी ही इज अ ह्युमन बिईंग. तर तो काय होतं बिचारा येतो, स्वतःची कामं अलाईन करतो आणि मग कुठल्या तरी मॅट्रिमोनी ओपन करून बसतो. आता 40 फाईल पडल्या, त्याच्या तुझ्या फाईलवर एक सही करायची, हे त्याच्या डोक्यातनं कुठेतरी स्किप होतं. आता कर्मानी माझ्या मित्राची बिंग अ क्लायंट आणि बँकेचा एक अकाउंट होल्डर, ह्याच्यामुळे त्याच्या मुलीचं लग्न थोडी ठरत नाहीये. ही इज नॉट द रिस्पॉन्सिबल पर्सन. पण कुठेतरी ते कोऑर्डिनेशन नाही होत आणि ह्याची गाडी अडकली आहे. तुम्ही त्याला म्हणलं की हे बघ तुझं काम वेळेत व्हायला पाहिजे ना, फेवर म्हणजे आपण चांगल्या फेवरनी काम करतो, मी आयसोलेशन करतो. तो म्हणला म्हणजे काय? म्हटलं तुला काय करायचं आहे, तू फक्त कर, मला एक 10 दिवस दे. मग त्याने विचारलं तू किती पैसे घेशील? म्हटलं मलाही नाही माहिती, मी आधी काम तर करतो, काम होऊ दे, आणि मग मी कधीतरी त्या मेसेजची वाट बघतो जो वर येईल की एवढे पैसे चार्ज कर. आणि 10व्या दिवशी ऍक्च्युली डिस्बर्समेंट झाली आणि तो आला पळत मला सांगायला की झालं बाबा तू काय केलंस मला माहित नाही. म्हटलं अरे मी आयसोलेट केलं. अँड दिस इज हाऊ आयसोलेशन स्टार्टेड. माझ्याकडे मेडिकल पेशंट्सच्या हिशोबाने काही लोक येऊन गेली आहेत, लॉयर्स येऊन गेलेले की जिथे केस पेंडिंग आहेत, किंवा डिवोर्समध्ये समोरचा लॉयर पटकन आशिराला तयारच करत नाही आउट ऑफ कोर्ट सेटलमेंटसाठी. मग कॉज इज जेन्युइन ना, चला करूया. अगेन आय ऍक्ट ॲज अ सपोर्ट सिस्टम. उगाचच ते तयारच करायचं असं नाही. म्हणजे माझ्याकडे असे नमुने आलेले आहेत अनफॉर्च्युनेटली की लग्नाला मुलीने नकार दिला तर तिला हो म्हणण्यासाठी आयसोलेट करायचं. असलं काही मी कामं नाही करत. पण दिस इज हाऊ आयसोलेशन स्टार्टेड खरं. सो यू डिसाइड वेदर यू नीड टू आयसोलेट योर ओन क्लायंट का द लॉयर का द जज, पण समहाव एंड रिझल्ट इज दॅट इट्स अ विन विन सिच्युएशन फॉर ऑल. सर अगदी ऑफबीट वाटू शकतो हा प्रश्न इथे आज या प्लॅटफॉर्मवर, पण आपण जसं म्हटलो तसं कॅन्सर सोसायटीमध्ये आहे तसा अजून एक कॅन्सर आहे आपल्या सोसायटीमध्ये, अँड दॅट इज आत्ता आपण डिवोर्स रेट्सबद्दल बोललो म्हणून माझ्या डोक्यात आला एक्स्ट्रामॅरिटल अफेअर्स, ज्याला तुम्ही नेहमी म्हणता की कर्माचं सिद्धांत आहे हे, कॉम्पेन्सेशन, विच इज वाय आय एम आस्किंग यू दॅट. अशा बाबतीत यू विल आयसोलेट द पर्सन चीटिंग or you will isolate the person who has come to you with the complaint that his spouse is cheating? मोस्टली मी ह्याच्यात आयसोलेशन नाही करणार. बरं. बिकॉज दॅट कॉम्पेन्सेशन हॅज टू बी फुलफिल्ड समवेअर असं मला वाटतं. मी म्हणूनच विचारते की व्हॉट डू यू मीन बाय दिस? बिकॉज कुठेतरी पुढचा पाथ जो आहे ना तो क्लिअर होणं गरजेचं आहे ना. कारण कसं आहे आपल्याकडे गंमत आहे ना, मोक्षप्राप्ती हवी. मोक्ष 4 नाईट 5 डेजचं पॅकेज आहे, म्हणजे परमनंट ही मुक्ती असते. ओके. की तुम्ही कुठल्याच म्हणजे यू विल मर्ज विथ द युनिव्हर्सल कॉन्शियसनेस फॉर एव्हर. मी म्हणतो ना डेथ इज होमकमिंग, की तुम्ही पुन्हा कुठल्याच योनीतनं जन्म घेणार नाही, ही खरी मुक्ती आहे ना. मोक्ष हा पिरियॉडिकल असतो. त्यामुळे लोकांना वाटतं की मला मोक्षप्राप्ती आहे, असं पटकन होतं असं नाही आहे. पहिली गोष्ट, कुठेतरी तुमच्या कर्माचं बॅलन्स शीट तुम्हाला नील करावंच लागतं. चित्रगुप्त हा नावाप्रमाणे गुप्त आहे ना, तो तुमचं बॅलन्स शीट मेंटेन करताना तो कुठेतरी व्हिजिबली इनव्हिजिबली अवेलेबल आहे ना, आणि तो ते सगळं गुप्तपणे करतोय. सो लोकांना हा जो एक गैरसमज आहे ना की मी चुकलो तर मला फेस नाही, इट गोज टू युअर नेक्स्ट जनरेशन. तुम्ही ते बॅगेज कमीत कमी पुढच्या जनरेशनला द्या, यासाठी हे प्रयत्न असतात. म्हणून ते कॉम्पेन्सेशन काही वेळेला व्हायला लागतं. एक्झाम्पल घेऊ की बाबा नवरा बायको आहेत आणि तो बायकोने म्हटलं की नाही मला माहिती आहे त्याचं काहीतरी सुरू आहे, तुम्ही त्याचं मन आयसोलेट करा सो दॅट तो कुठे डायव्हर्ट होणार नाही. बिकॉज आय सिरियसली लव्ह हिम, आय डोंट वॉन्ट टू बी गेट डिव्हर्टेड. ओके फाईन, मी ते केलं आणि पुढे त्यांच्याच मुलांनी काही केलं तर मग तुम्ही काय म्हणाल? मग तुम्ही पुन्हा मुलाचं आयसोलेशन करा मला नाही म्हणू शकत. मी म्हणेन नाही, कर्मा इज गेटिंग कॉम्पेन्सेटेड समवेअर. सो यू आर ट्राईंग टू से की जे काय आपल्याबरोबर होतं आहे
is only a compensation of what was done earlier. सी पूर्व पुण्यही येते तर पापही येतात की नाही. बॅलन्स शीट दोन्ही घेऊन येतं, एकच घेऊन कसं येईल. कुठेतरी तर नील व्हायला पाहिजे, हिशोब लागले पाहिजेत. तुम्ही किती त्याच्यामध्ये फेरफार कराल. जसं मी नेहमी म्हणतो की सी मेडिकली पहिले हार्मोनल चेंजेस हे 8-9 वयामध्ये होतात, राईट. तिथे परमेश्वर तुमच्या कॉन्शियसवरचा जो कंट्रोल आहे तो सोडून देतो आणि तो तुमच्याकडे देतो. म्हणून अहंकार पहिला जागृत होतो. 8-9 वर्षाचे असते ना आपण, माझा डबा, माझी आई, माझे टीचर, हे का क्लेमिंग व्हायला लागतं. कारण तो सोडतो की चला आता हे तुझा कंट्रोल आहे, बघ तू काय करायचं ते. पण त्यामागचा त्याचा थॉट हाच असतो की आता कर्माची फेरी सुरू झाली. म्हणून 8 वर्षाचं मुलं होईपर्यंत मी कधी भविष्य सांगत नाही. मी म्हणतो दे आर ऑलवेज गार्डेड बाय एंजल्स. तुम्ही कशाला विचारता, चुकणारच होता मी. The least you could do, me Manin, is just be careful of your actions. And probably the words which you say. And the thoughts And which the you thoughts. think. And the control of it. Oh, yes, असं आहे ना. definitely. So towards the end, सोलसमला काय आशीर्वाद द्याल? नाही, सोलसमला काय देईन मी तेच म्हणेन की जस्ट गेट गोईंग, गो विथ द फ्लो फॉर द सोलसम आय विल से. अँड फॉर एव्हरीवन ऑन दिस प्लॅनेट मी एकच सांगेन परत की काय आहे त्याचा विचार करा. मॅनिफेस्टेशन स्टार्ट्स विथ दिस बेबी स्टेप्स. काय नाही आहे याचा विचार करू नका. सोलसम इज गोइंग टू डू अ लॉट ऑफ थिंग्स अँड ग्रेट थिंग्स फॉर शुअर. ते मी पहिल्या भेटी ते सांगितलं होतं. सो पुन्हा आज सांगायची गरज नाही आहे. सो डोंट वरी अबाउट इट. Thank you. जस्ट कीप गोईंग अँड प्रे. दॅट इज इम्पॉर्टंट. Thank you. Thank you. येस. And of course, we ask all the speakers, पुन्हा तुम्हाला विचारावंसं वाटतं म्हणून, a life lesson that your life taught you and which you would like to share with our viewers. The biggest irony of life or human life is ना, we want everything permanent in a temporary life. आणि असं नाही होत. काय सुंदर आहे. असं नाही होत. त्यामुळे जे तुम्हाला दिलं आहे, जे मिळालं आहे, ॲक्सेप्ट करा, पुढे जा. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. जस्ट ॲक्सेप्ट वॉट यू आर, बी युअर ओन सेल्फ, फाइंड युअर सेल्फ. आणि तुम्हीच तुमचे गुरु आहात. तुम्हाला खरंच गरज नसते एका पॉईंटला कुठल्याही अलाइड अशा सपोर्टची, नसतेच असंही माझं मत नाही आहे. पण स्वतःला जर का ओळखू शकलात तर 70-80% यू आर थ्रू, असं माझं मत आहे. सो जस्ट डोंट गेट अटॅच टू मच आणि ओव्हर थिंकिंग खरंच करू नका. दॅट विल ऑलवेज लीड टू द प्रॉब्लेम्स and mental physical problems both. True. So breathe, that is very important. Beautiful. Thank you Okay. so much. काहीच प्रॉब्लेम नाही. आदेश. Where attention goes, energy flows. There are certain things in this world which defy the laws of this very world. So, see it to believe it. With that, we conclude on Soulsome today. Do like, share, subscribe and comment on Soulsome with Sarika, where we bring to you yet another person behind the persona. Till then, take care guys. Remember, life is short. Live it fully, love unconditionally and laugh out wholeheartedly. Thank you and God be with all of us.